मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत हिस्ट्री ऑप्शनलचे जे सेशन्स आहेत की 5 महिन्याच्या बॅचचं आपलं टार्गेट ठेवलं आहे आणि डेली आपले की साधारणतः 2 ते 3 तासांचे वेगळे सेशन्स आपण घेत आहोत सध्या. ओके, सो यामध्ये की 5 महिन्यामध्ये आपला हिस्ट्री ऑप्शनल पूर्णपणे कव्हर करायचा आहे. सो त्या दृष्टीने ब्रेक पडणार नाही. काही जण कंबाईनच्या परीक्षेमध्ये देखील ॲडजस्ट करत आहेत, बट स्टील की ही कंटिन्युटी तुम्ही चालू ठेवा. ओके, आपलं एवढं एकच म्हणणं असेल तसं, कारण परीक्षा कधी असेल आणि प्री पास झाल्यानंतर मग मेन्सची तयारी असते आणि मेन्सच्या तयारीनंतर मग अडचण अशी येते की ऑप्शनल हा उरकत नाही किंवा होतच नाही समजा. ओके, UPSC प्रमाणेच की आता सगळं डिसिजन मेकिंग फॅक्टर हा सब्जेक्ट कोणता असेल तर ऑप्शनल. काही जण अजूनही निवडीच्या कन्फ्युजनमध्ये आहेत की साधारणतः निवडावा कोणता काय, कळपाची मानसिकता पण आहे की माझे 15-20 मित्र हाच घेत आहेत तर आपणही तो घ्यावा. असं काही नाही आहे, कारण त्यांची आवडती असू शकते. तुमची आवड पर्टिक्युलरली एखाद्या सब्जेक्टजवळ असेल किंवा ती आवड निर्माणही करता येते, हा एक दुसरा मुद्दा आहे तसा. ओके, सो ऑनलाईन माध्यमातून की आपले जे वेगळे विद्यार्थी पाहत आहेत आणि ऑफलाईन देखील आपल्या बॅचेस स्टार्ट झाल्या आहेत तशा. ओके, सो साधारणतः की आपण आजचा जो सेशन आहे तो सेशन या काळात कशावरती असेल तर मेगालिथिक एजवरती आहे. ओके, की साधारणतः आपल्या सिलेबसमध्ये त्यांनी वेगवेगळे घटक दिलेत. त्यामध्ये आपण सुरुवातीला स्टोन एजेस पाहिलेत, अश्मयुगाचा कालखंड. नंतरच्या टप्प्यामध्ये की मग साधारणतः ओल्ड पॅलोलिथिक, मेझोलिथिक, निओलिथिक, नंतर चाल्कोलिथिक आणि चाल्कोलिथिक नंतर आपण ब्रॉन्झ एज पाहिलं आहे, कास्य संस्कृती. ओके, किंवा त्याला ब्रॉन्झ कल्चर असं देखील आपण म्हणतो आहे. त्याच्या पुढचा टप्पा आहे की सम पॅस्टोरल कम्युनिटीज आउटसाईड द इंडस, की सिंधू संस्कृतीच्या बाहेरही वेगळे काही पशुपालक जाती जमाती होत्या किंवा जनजाती होत्या असं हिंदीमध्ये म्हणतो, की ते ऑर्गनाइज पीपल नव्हते. त्यांच्याबद्दल आपल्या सिलेबसमध्ये वारंवार क्वेश्चन विचारले जात आहेत. टॉपिक एकदम सिम्पल आहे, सोपा आहे आणि खास करून की भारताची सगळी इतिहासाशी संबंधित मूळ रचना किंवा विजय ते आपल्याला या संबंधित पाहता येतात तसं आहे. ओके, सो आपण स्टार्ट करूयात की आपल्या सिलेबसचा आजचा घटक असेल तो कोणता तर मेगालिथचं की महापाषाण काळ हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, तो आपण इथं ऑब्झर्व करूतो आहे तसा. ओके, मग या लोकांची खासियत अशी महापाषाण कालखंडामध्ये घडत आहे काय की हे लोक मृतांवरती मोठमोठे दगड ठेवत आहेत. सो डेड बॉडी आहे एकदम छोटीशी. ओके, आणि मृतांवरती मोठमोठे दगड ठेवत आणि ते दगडांचे अवशेष आपल्याला आजही उपलब्ध होत आहेत. म्हणून आपण या कालखंडाला महापाषाण काळ असं विशेषतः म्हणत आहोत तसं. ओके, हे एज ऑफ मेगालिथ्स. ओके, मेगा म्हणजे प्रचंड आणि लेंथ मीन्स लिथोस्फिअर. ओके, शिलावरण जे आपण म्हणतो त्यातील शिला हा जो घटक आहे समजा, तर हे आपण पाहू शकतो तसं. सो विशेषतः की साधारणतः नर्मदा नदीखालीचा जो सगळा परिसर आहे दख्खन प्लेटेयो किंवा डेक्कन ट्रॅप समजा. ओके, सो दख्खनीचं पठार आणि त्यासोबतच तुंगभद्रा नदीच्या खालचा भाग त्याला आपण दक्षिण भारत असं म्हणतो आहे. या भागामध्ये हे युग आपल्याला आढळत आहे तसा. ओके, त्याला आपण काय म्हणतो तर महापाषाण काळ. मग ही जर रेंज जर एका वेगळ्या मार्गाने जर डिफाईन करायची म्हटली तर याच्यामध्ये की आपण विशेषतः कोणता की आपल्या नर्मदा नदीच्या वरच्या भागाला आपण उत्तर भारत असं म्हणतो. नर्मदा ते तुंगभद्रा हा जो परिसर आहे याला दख्खनीचे पठार म्हणतो. थोडक्यात आजपासून कर्नाटक आणि दक्षिण भारत वेगळा आहे मित्रांनो. ओके, दक्षिण भारत म्हणजे कोणता की हा जो परिसर आहे तुंगभद्रा नदी खालचा भाग, त्याच्यामध्ये बहुतांश केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकाचा छोटासा भाग येतो, आंध्र प्रदेशचा काही भाग येतो, त्याला आपण दक्षिण भारत असं संबोधत आहोत. मग हे काय झाले तर हे दख्खनीचं पठार आहे आणि दक्षिण भारत या लोकांचं जे कॉन्सन्ट्रेशन होतं महापाषाण काळातील लोकांचं, हे खास करून रायलसीमा, आंध्र प्रदेश आणि या परिसरामध्ये होते विशेषतः. ओके, सो यांच्याबद्दल आता आपण माहिती घेऊयात. छोटासा टॉपिक आहे मात्र खूप इंटरेस्टिंग आहे आणि याच्यामध्येच की आपल्याला वेगळ्या भाषा आणि त्या संबंधित वेगळ्या लोकांची मतांतर असतील, त्यांचा कसा उदय झाला आहे, काय झाला आहे, हे यामधून आपल्याला लक्षामध्ये येईल तसा. ओके, सो साधारणतः की अशा पद्धतीचे मृतदेहांचे अवशेष आणि त्या अवशेषांवरती प्रचंड मोठमोठे दगड हे लावतात. ओके, म्हणून याला आपण महापाषाण काळ असं म्हणतो आहे. ओके, सो साधारणतः की हा जो परिसर आहे इथं हे जरा जास्त प्रमाणामध्ये कॉन्सन्ट्रेट झालेले आहेत असं आपण इथं विशेषतः म्हणू शकतो. की या मॅप्सकडे आपण येणार आहोत. सो लेट अस स्टार्ट अवर टॉपिक, दॅट इज दी मेगालिथिक एज और एज ऑफ मेगालिथ्स, ज्याला आपण महापाषाण काळ असं म्हणतो आहे. तुंगभद्रा नदी आणि तिच्या परिसराच्या आजूबाजूला खास करून आंध्र प्रदेश, त्यानंतर रायलसीमा आणि इतर जे परिसर आहेत त्या परिसरामध्ये आपल्याला यांचे वेगवेगळे अवशेष सापडत आहेत. ओके, हे लोक प्राथमिक भटक्या स्वरूपाचं जीवन जगत होते. साधारणतः इसवी सन पूर्व 1000च्या आसपास
यांचा एक कालखंड मानला जातो. मग इंडियन हिस्ट्री इज अ हायली बियास्ड टुवर्ड्स नॉर्थ असं विशेषतः म्हटलं गेलं आहे की भारताचा जो इतिहास आहे हा प्रामुख्याने उत्तर भारताचा इतिहासच मानला जातो असं वेगवेगळ्या तज्ज्ञांचं मत आहे. आणि खास करून आपले UPSCचे पेपर सेटर देखील होते, एकेकाळी पेपर चेकरही होते, त्यांनी स्वतःची वेगळी पुस्तके देखील लिहिली आहेत आणि ते दक्षिण भारतातील होते. मग त्यांच्यामध्ये की व्ही गीता, उमा चक्रवर्ती, जानकी नायर, केशवन वेलुत, संजय सुब्रमण्यम असे वेगळे काही लोक आहेत समजा, कुंकुमराव आहेत किंवा मग बॅनर्जी आहेत, चॅटर्जी आहेत, असे वेगवेगळे इतिहासतज्ञ आहेत की त्या इतिहासतज्ञांनी असा एका पद्धतीने दावा केला की दक्षिण भारताचा देखील काही इतिहास आहे, त्यावरती लक्ष घाला, ओके, प्रकाश टाका. मग त्यांनी स्वतः वेगवेगळी पुस्तकं याबद्दल लिहिली आहेत आणि त्या पुस्तकांमधून तसेच मग ब्रिटिश काळातील इतिहास लेखनातून आपल्याला याची कल्पना येते. मग ऑन ॲन ॲव्हरेज सगळ्या इतिहासतज्ञांचं मत हे आहे की ज्यावेळेस उत्तर भारतामध्ये इंडस व्हॅली पण संपुष्टात आलेली होती त्यावेळेस इसवी सन पूर्व 1000 बिफोर ख्राईस्टच्या दरम्यान काय होता तर महापाषाण काळ होता असं आपण विशेषतः म्हणू शकतो आहे. ओके, द एज ऑफ मेगालिथ इथं एक्झिस्ट करत होतं असं आपण विशेषतः म्हणू शकतो आहे. कधी कालखंड आहे तर 1000. या काळातील दख्खनीचे पठार आणि खास करून दक्षिण भारत, तामिळनाडू, केरळ आणि त्या समवेतच की विशेषतः या काळात आंध्र प्रदेश परिसरातील काही लोक होते की हे लोक घनदाट जंगलामध्ये राहत. हे जगाच्या इतिहासातील कदाचित एकमेव लोक असे असावेत की ते डेन्स फॉरेस्टमध्ये राहत होते. त्याचं कारण काय तर साधारणतः त्यांना तिथंच आवडत होतं समजा, ओके, की तो परिसर त्यांना खूपच आवडत होता. एका परिसरातून दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडे वेगवेगळ्या ठिकाणी भटकंती करत असत. भटकंती करत असताना की त्यांच्यासोबत 2 प्राणी होते. एक तर नॉर्मली सगळ्यांसोबत असतोच तो म्हणजे मग कुत्रा, ओके, मॅनकाइंडचा बेस्ट फ्रेंड कोणता आहे तर मग डॉग आहे, कुत्रा आहे. तर कुत्रा हा प्राणी त्यांच्यासोबत होता, ही एक मोठी ॲडव्हान्समेंट होती. त्यासोबतच दुसरा मुद्दा की कुत्र्यासोबतच मग अजून कोणता तर घोडा हा प्राणी देखील होता. मग इतिहासकारांना थोडं आश्चर्य वाटतंय, त्या काळात उत्तर भारतातून आर्य परंपरेने घोडा आणलेला असावा, तोच घोडा दक्षिण भारतामध्ये आला असावा. मग साधारणतः या पॅटर्ननुसार जर आपण डिस्कस केलं, चर्चा केली तर काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस उत्तर भारतामध्ये घोडा नव्हता त्यावेळेस दक्षिण भारतामध्ये घोडा कसा आला समजा, ओके, एक मोठा आश्चर्याचा आहे. बट स्टील की 1000 बिफोर ख्राईस्टच्या दरम्यान की घोडा हा प्राणी भारतात आलेलाच होता. आर्यननी तो 1500 ते 1750 ते 1500 या कालखंडाच्या दरम्यान घोडा हे जनावर भारतामध्ये आणलेलंच होतं तसं, ओके. सो साधारणतः ही देखील एक मोठी प्रक्रिया आहे. मग यांनी की साधारणतः वेगळ्या घनदाट जंगलामध्ये राहत 1000 जणं, 500 जणं, अगदी 5-5 हजार जणं असे यांचे अवशेष आपल्याला आढळतात. मग हे लोक होते याचे पुरावे आपल्याला कसे मिळत आहेत, कॉज हिस्ट्री नीड्स प्रूफ, ओके, की जर पुरावा नसेल तर इतिहास या फक्त बाजारगप्पा व्हायला नको आहेत की इति आणि हसं असे घडले आणि त्याचे पुरावे आपल्याला हवे असतात. मग हे ब्रिटिश काळामध्ये वेगळे पुरावे आलेत आणि साधारणतः म्हणजे काय तर वेगळ्या इतिहासकारांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला आणि नंतरच्या टप्प्यामध्ये की विशेषतः हे प्रकरण पुढं ताणलं गेलं. तसा मॉर्टिमर वेलर होता, अल्चिन नावाचा एक इतिहासकार होता, एक अलेक्झांडर री नावाचा एक इतिहासकार होता, REA री, अलेक्झांडर री, याने या वेगळ्या परिसरामध्ये या काळात निरीक्षण करण्यास सुरुवात केली. मग हे लोक जे राहत होते आपले पूर्वज होते त्या काळातील. मग जिथं कुठे तिथं राहत असताना मग काही तात्पुरते काही काळापुरते तिथं राहत, त्यानंतर पुढे जात, त्यानंतर पुढे जात, त्यानंतर पुढे जात की सारखी साईट्स बदलत होते, ठिकाणं बदलत होते. मात्र ज्या ठिकाणी जात तिथं या काळात मग सगळी जंगलं साफ करत. त्याचं कारण काय, इसवी सन 1000 BCच्या दरम्यान आपल्याला लोखंडाचा शोध लागलेला होता, ओके, की फेरस किंवा आयरन हा जो घटक आहे लोखंड याचा शोध त्यांना पूर्वीच लागला होता. मग साधारणतः 600-700 डिग्री सेल्सिअसपासून ते जसं तापमानावरती वाढत जातं तसं लोखंड वितळू लागतं. तर या लोकांना की स्मेल्टिंग ऑफ अन आयरन ही कला या काळात चांगलीच जमलेली होती की लोखंडाला हवा तसा आकार देण्याची कला या लोकांना अत्यंत उत्तम पद्धतीने जमलेली होती. आणि त्या कारणास्तव एका पद्धतीने ते काय झालेत तर मग आता की मास्टरी ओव्हर आयरन त्यांनी एका पद्धतीने क्रिएट केलेली आहे. तसे मग वेगवेगळ्या कुऱ्हाडी त्यांनी निर्माण केल्या, ज्या आपण आजच्या काळातही वापरतो अशा कुऱ्हाडी त्यांनी निर्माण केल्यात, कोयते निर्माण केलेत, धनुष्यबाणाची अग्रे देखील त्यांनी निर्माण केली आहेत, विळे आणि फावडे हे देखील त्यांनी निर्माण केली आहेत. तसे मग याच्यामध्ये काय घडतं आहे की हा फेरस किंवा आयरन हा जो घटक आहे की साधारणतः की त्यावरती त्यांची आलेली मास्टरी हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक निर्माण झाला आहे. त्यातून त्यांनी वेगवेगळी अवजारे आणि हत्यारे निर्माण केली आहेत, ओके. आता हे सुरुवातीच्या फेजमध्ये होतं.
मात्र मग ज्या परिसरात जात तिथं प्रचंड मोठमोठे टोळे असत. मग जिथं कुठं जात आजच्यासारखं सिटीज किंवा सिव्हिलायझेशन वगैरे दक्षिणे डेव्हलप झाले नव्हते. मग जिथे कुठे जात तिथे वेगवेगळ्या कुऱ्हाडींच्या सहाय्याने काय करून टाकत की सगळी आजूबाजूची जंगलं की 1000 एकर 500 एकराचा पट्टा जवळपास साफ करून टाकत. मग एकत्र सगळे लाकडं गोळा करायचे. त्या वेगवेगळ्या परिसरामध्ये काय करायचं आहे तर साधारणतः की वेगवेगळ्या लाकडाची ती सगळी राख करून टाकायची. हा एक मेजर मुद्दा आहे. तो इथे पुढे आलेला आपण ऑब्झर्व करू शकतो तसा. ओके, की वेगळ्या परिसरामध्ये की या काळात मग आपल्याला राखेचे अवशेष पाहता येतात. त्यासोबतच यांना मातीची भांडी पण बनवता येत होती, त्याचे देखील अवशेष आपल्याला पाहता येत आहेत. मात्र इतिहास तज्ज्ञांना आकर्षण निर्माण झालं की एवढी मोठी राख यांनी आणली कुठून, एवढी मोठी राख यांनी आणली कुठून, खास करून कोणत्या तर आजच्या काळातील लोकांनी. ह्या राखेला आजच्या काळातील लोक पवित्र मानत, कारण हे आपले पूर्वज तिथं राहत होते असं त्यांचं म्हणणं होतं. ओके, मग साधारणतः इसवी सन पूर्व 1000च्या आसपास दख्खनेमध्ये आणि दक्षिण भारतामध्ये विशेषतः वेगळ्या काही टोळ्या होत्या. त्या टोळ्या 1000 500 अगदी 5-5 हजारापर्यंत त्यांचे भटके स्वरूप होते आणि ते त्यांच्या टोळ्या तेवढ्या मोठ्या असत. मग कोणत्याही परिसरात गेली की घनदाट जंगलं साफ करायची. साफ केल्यानंतर एकत्रितरित्या ती जाळून टाकायची. तिथं ते खास करून शेती करण्याची त्यांना आवड होती की नाही याबद्दल जरा स्पष्टता नाही आहे. मात्र त्यांचा प्रमुख बिझनेस किंवा एका पद्धतीने पशुपालनावरतीच ते जास्त डिपेंड होते असं आपण विशेषतः म्हणू शकतो की पशुपालक जाती जमातीचे किंवा पशुपालक जमातींचे होते. मग लोखंड वितळवण्याची कला त्यांना अवगत झालेली होती. त्या परिसरात गेले की कुठेही गेले की विशेषतः काय करत तर जंगल साफसफाई करून की त्या परिसरामध्ये राहत. तिथं राहिल्यानंतर प्राथमिक स्वरूपाची घरं कदाचित त्यांनी निर्माण केली नाहीत तशी. ओके, प्रिमिटिव्ह स्टेजची एका पद्धतीची जी घरांची निर्मिती आहे ती अगदी आपल्याला दिसत नाही, त्याचे अवशेष नाहीत, कारण भटक्या स्वरूपाची जनजाती किंवा एका पद्धतीने जीवनमान त्यांचं असावं असं इतिहास तज्ज्ञांचं मत आहे तसं. ओके, सो मास्टरी ओव्हर आयरन. हे लोक भाषा कोणती बोलत, लोकांची भाषा ही कोणती असावी तर तमिळ. ओके, किंवा ज्याला आपण प्रोटो तमिळ असं म्हणतो, तमिळ किंवा आपण त्याला प्रोटो तमिळ असं देखील विशेषतः म्हणतो आहे, तमिळ किंवा प्रोटो तमिळ. मग याची खासियत अशी की साधारणतः की आदी स्वरूपाची तमिळ बोलत आणि मग भारतामध्ये सगळ्यात बोलली जाणारी सगळ्यात जुनी भाषा ही कोणती आहे तर ती तमिळच आहे. ओके, की ती तमिळच आहे. खूप पूर्वापारपासून ती चालत आलेली आहे. आजही प्रत्येक भाषांवरती तमिळचा प्रभाव आपल्याला पाहता येतो आहे. ओके, की अगदी मराठीवरती तर आहेच आहे. जसं लहान मुलांचं गाणं असतं अडगुळं मडगुळं सोन्याचं वडगुळं. ओके, जे आपण साधारणतः म्हणतो आहे किंवा मग बापरे किंवा अय्या ईश हे जे महिलांचे उद्गारवाचक शब्द आहेत हे देखील तिथूनच आलेत तसं आहे. किंवा नांगर हा शब्द जो आहे हा तमिळची साधारण दाखवणार आहे आणि त्यानंतर तो संथाळ किंवा मुंडा या आदिवासींच्या भाषांमध्ये आला आहे असं विशेषतः म्हटलं जात आहे. ओके, सो साधारणतः की इसवी सन पूर्व 1000च्या दरम्यान दक्षिण भारतामध्ये एक युग चाललं होतं, त्याला अश्मयुगातील शेवटचा टप्पा असंही म्हटलं जातं. मग हे लोक भूतप्रेत आत्मा यांना अत्यंत घाबरत. एखादा व्यक्ती कोणीही मरण्याच्या स्थितीत पोहोचला किंवा मरून पडला तर ॲम्ब्युलन्ससारखे तिथं येत पटपट पटपट पळत पळत येत सगळे त्याला उचलत आणि उचलल्यानंतर त्याला कुठे नेत तर नदीच्या पलीकडच्या भागामध्ये ते नेत असत. नदीच्या पलीकडच्या भागामध्ये गेले रे गेले ते काय करत की ताबडतोब त्याला पुरल्यानंतर की त्याच्यासोबत या काळात मातीची भांडी ठेवली जात. त्याच्या आवडीचे प्राणी जनावर देखील मारत. कित्येक वेळा घोडा हा जो प्राणी आहे तोही त्यांनी मारलाय आणि पुरून टाकला त्याच्यासोबत की मृत्यूनंतर त्याला लागेल कदाचित. त्यासोबत कुत्रे जे पाळलेले असतात आवडीचा किंवा वेगळे पक्षी देखील त्याच्यासोबत मारून टाकत. ओके, त्यानंतर की साधारणतः मग त्याचे आवडीचे काही दागदागिने असतील सेमी प्रेशियस स्टोनपासून बनवलेले तेही त्याला परिधान करत, मात्र खोटे खोटे दागदागिने परिधान करत. आता मेल्यानंतर खऱ्या दागिन्यांचं करायचं काय. सोबत नेहमी कंपल्सरी नखनी ठेवत, नेल कटर असं ज्याला आपण विशेषतः म्हणतो आहे तर नखनी ठेवत असत. आणि नंतरच्या टप्प्यामध्ये साधारणतः मग त्याला काही जेवण एका पद्धतीने पॅक करून ठेवत, जस्ट लाईक पार्सल आहे झोमॅटो स्विगी आहे त्या पद्धतीने पॅकिंग करून ठेवून देत तसा. ओके, ही कशामध्ये तर मातीच्या भांड्यांमध्ये. मग ताबडतोब त्याला पुरल्यानंतर की विशेषतः या काळात मग त्याच्या मृतदेहावरती मोठमोठे दगड ठेवत. आणि म्हणून की मग मोठमोठे दगड ठेवण्याच्याच कालखंडामुळे की याला काय म्हटलं आहे तर विशेषतः महापाषाण काळ, मेगालिथिक एज असं देखील त्याला विशेषतः म्हटलेलं आहे तसं. ओके, मग आपण नुकतेच की साधारणतः यांचा फॉर्मॅट पाहिला आहे की मृतदेह जे आहेत समजा. ओके, की विशेषतः की यांचे मृतदेहांचे पुरण्याचे वेगळे प्रकार होते की त्याला टॉपिकल असं म्हटलं की एक भला मृतदेह छोटाच आहे
मात्र मग एक आणि त्याच्यावरती पुन्हा एक कॅप, कशासाठी की परत उठून तो बाहेर येऊ नये. त्यासोबत कंपल्सरी नेल कटर ठेवत, आजच्यासारखं नाही मात्र त्या काळात छोटा चाकू. त्याचं कारण काय की मनुष्य मेल्यानंतरही त्याचे केस आणि नखं वाढत राहतात, मग उठून पुन्हा बाहेर येऊ नये की केस वाढले नखं वाढले आता काय करू, तर मग आतमध्येच राहा. नक्की या दगडाऐवजी पुन्हा वरचा दगड. त्याचं कारण काय की हे लोक भूत प्रेत आत्मे यांना मोठ्या प्रमाणात घाबरत असत. तसं आहे ओके. हा एक टॉपिकल नावाचा एक पहिला प्रकार आहे की मृतदेह छोटाच आहे. त्या काळात क्रेन किंवा याच्यासारखे पॉकलॅन नसताना देखील त्यांनी एवढं चांगलं प्रकरण कसं केलं किंवा एवढे मोठमोठी दगड कसे ठेवले, हा एक मोठा आश्चर्यच आहे. तसा पुढे कोणता तरी एक मेणगीर म्हणून एक प्रकार आहे जो आपण आजही सगळीकडे पाहतो. मग साधारणतः यांच्या दोन टोळ्यांमध्ये एकमेकांमध्ये युद्ध होतं बऱ्याच वेळा. यांची 1500 किंवा अगदी 5-6 हजारापर्यंतची टोळी आणि दुसरी टोळी जर त्या परिसरात आली तर तिच्याशी देखील संघर्ष अटळ असे. आणि म्हणून काय घडलंय की संघर्ष अटळ असल्यानंतर मग लोखंडी हत्यारे यांच्याकडे होती, त्यांनी युद्ध होत. मग आपल्या टोळीतील जर कोणी मरण पावला, एखादा प्रमुख व्यक्ती असेल तर तो ज्या ठिकाणी मरण पावलाय त्याच्यावरती भला मोठा दगड ठेवत, मग त्याला मराठीमध्ये वीरगळ असं देखील आपण म्हणतो. वीरगळ, गळ म्हणजे काय तर दगड. ओके, वीरगळ. मग आणि त्याच्या आजूबाजूला छोटी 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 दगडं देखील ठेवत. ओके. मग आज दक्षिण भारतामध्ये किंवा अगदी दख्खनीच्या पठारावरती आपण त्याला विरोबा किंवा बिरोबा असं म्हणतो, असं काही वेगळ्या इतिहासतज्ञांचं मत आहे. ओके. अगदी डी कोसंबी असं देखील म्हणतात की आपला एकेकाळी तो पूर्वज होता, तो आपल्यासाठी तिथं मरण पावलाय, आपल्यासाठी लढला आणि म्हणून त्याच्या मृतदेहाला एक सिस्टमॅटिक एका पद्धतीने त्याला आदर देणं. ओके, आदर देणं. आणि त्यानंतर की त्या परिसरात आजूबाजूचे लोक मग 365 दिवस किंवा अमावस्या पौर्णिमेचं कॅल्क्युलेशन करून ज्या दिवशी तो मरण पावला त्यानंतर त्याला आदर व्यक्त करत मग आजच्या वेगळ्या देवता किंवा खास करून गावदेवता ज्या आहेत, ग्रामदेवता किंवा विरोबा बिरोबा किंवा नंतर त्याला वैदिक परंपरेत वीरभद्र असं देखील नंतरच्या टप्प्यात म्हटलं गेलं आहे. सामान्य भाषेतही तेच नाव होतं वीरभद्र. मग हे काय आहे तर मग यांना मेणगीर असं देखील आपण म्हणतो आहे. ओके. डोलोमेन नावाचा प्रकार आहे की मध्यभागी इथं पुरत आणि त्याच्यानंतर मग 2 दगडांवरती एक आडवा दगड ठेवून देत. ओके. तशा मृतदेहांच्या पुरण्याच्या त्यांच्या वेगळ्या कल्पना होत्या. एक स्टोन सर्कल आहे. ओके. मग इथं पुरलंय त्याला, वरती मोठमोठे दगड ठेवलेत आणि एका सर्क्युलर पद्धतीने मग साधारणतः की आजूबाजूला दगड ठेवली. तशी स्टोन सर्कल किंवा त्याला सिस्ट बरियल असं देखील म्हटलंय की हा एक भल्या मोठ्या दगडांच्या रचना आहेत एखाद्या प्लॅटफॉर्म सारख्या, आतमध्ये त्याला पुरलंय आणि बाजूला साधारणतः एका पद्धतीने सर्क्युलर पार्ट आहे. तसा एक सॅक्रोफॅग्स म्हणून एक आहे. ओके. की साधारणतः की याच्यामध्ये की कॉफिन सारखे बरियल ते पण दगडांचेच अक्षरशः. ओके. जसं लाईक आता शेवपेटी या जसं राणी जे आहे समजा ब्रिटनची राणी, तिचं एका पद्धतीने कॉफिन ठेवलं जात आहे. सो त्या पद्धतीचे दगडाचे कॉफिन आणि सगळ्या बाजूने एन्क्लोजर करत तर असे वेगळे यांचे प्रकार होते. ओके. सो यांचे वेगळे प्रकार होते. मग या सगळ्याच भाषांवरती खास करून मग आपला तमिळचा प्रभाव पडला आहे असं आपण विशेषतः म्हणू शकतो. तसा ओके. की साधारणतः की याला पण मेगालिथ की मृतांवरती मोठमोठे दगड ठेवणं असं आपण विशेषतः म्हणू शकतो. तसा ओके. यांच्या वेगळ्या साईट्स आहेत की त्या हिरव्या अँगलने आपण दाखवल्या. तर इथं ब्रह्मगिरी नावाची एक साईट आहे, वरती मास्की नावाची पण एक साईट आहे समजा. ओके. इथं आदि चल्लनूर नावाची एक साईट आहे. अशा वेगळ्या साईट्स आहेत. या साईट्स आपल्याला दक्षिण भारत, दख्खनीचं पठार, त्यासोबत अगदी बलुचिस्तान परिसरातही इकडे सापडतात. काश्मीर खालच्या भागामध्ये आपल्याला पाहता येत आहे. याच्यामध्ये एक खास करून इथं हल्लूर नावाची एक साईट आहे, इथं ब्रह्मगिरी नावाची एक साईट आहे. ओके. की साधारणतः इथं मास्की नावाची साईट आहे, इथं कोडोमनल म्हणून आहे, इथं कोलोपट्टी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची यांची सगळ्यात शेवटची साईट लक्षात ठेवण्यासाठी महत्त्वाची आहे ती कोणती तर आदि चल्लनूर म्हणून यांची एक महत्त्वाची साईट आहे तशी. ओके. सो अशा पद्धतीने की साधारणतः हे वेगवेगळ्या साईट्स आहेत, सगळ्याच लक्षात ठेवू नका. आजचा तुमचा टास्क कोणता तर आदि चल्लनूर ह्याची साईट आहे, ही साईट आपण इथं ऑब्झर्व करू शकतोय तशी. ओके. सो साधारणतः याच्याबद्दल आता थोडीशी आपण पुन्हा माहिती पाहूयात. महापाषाण काळ, द एज ऑफ मेगालिथ्स, दक्षिण भारतात इसवी सन पूर्व 1000 रोजी भारताची शेवटची अश्मयुग होत आहे, द लास्ट स्टोन एज ऑफ इंडिया. येथे ताम्राश्मयुगाचे विशेष अवशेष आढळलेले नाहीत, मात्र लगेच लोहयुगाची सुरुवात झाली असं म्हटलं जातं. याला अलीकडच्या काही इतिहासकारांनी अपवाद घेतला, मात्र MPSCने प्रिलियममध्ये हाच क्वेश्चन विचारला होता. ओके. कारण खाली काय सापडतं तर लोखंड आहे. दक्षिण भारतातील लोकांनी हत्ती हा प्राणी पाळला, तसेच घोडा,
हा प्राणी देखील पाळला आहे, की ज्यावेळेस ते उत्तर भारतामध्ये देखील ही टेक्नॉलॉजी आलेली नव्हती त्यावेळेस त्यांनी की साधारणतः लोखंडाचे त्रिशूळ आणि लोखंडाचे अंकुश निर्माण केले आणि त्यातून हा फंडा पुढे आला आहे की हत्ती आणि घोडा हा जो प्राणी आहे तो पाळला आहे. हे लोक गंधार जंगलामध्ये राहत असत, त्यांना लोखंड वितळवण्याची कला अवगत होती आणि विशेष म्हणजे त्यांनी पुढं कोणतं तर त्रिशूळ हे एक महत्त्वाचं शस्त्र पुढं बनवलं आहे. ओके, कारण याच्यामध्ये टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट दिसते की लोखंड ब्रॉन्झचा त्रिशूळ बनवण्यावर मर्यादा होत्या, तर यांनी त्रिशूळ की एकच जर बाण असेल जस्ट लाईक भाला आहे स्पियर तर त्याने वेध घेता येणार नाही. ओके, कारण काय की चान्स कमी असतो, तर त्याऐवजी की या पद्धतीचे त्रिशूळ त्यांनी बनवलेत. आता मायथॉलॉजिकल स्टोरीमध्ये ते वेगळे दिले जात आहेत, मात्र त्यांची त्रिशूळ सुरुवातीच्या फेजमध्ये अगदी असे होत्या. ओके, की कमीत कमी एक बाण किंवा एक टोका होईना जनावराला लागेल आणि ते मरून जाईल समजा तसं. ओके, की वन टाईप ऑफ ॲडव्हान्स डॅगर असं आपण म्हणू शकतो. सो यांना लोखंड वितळवण्याची कला एका वेगळ्या स्केलवरती अवगत होती असं आपण इथं विशेषतः म्हणू शकतो. पुढचा मुद्दा, मृतांच्या दफनासोबत त्यांच्यासोबत नखनी की मृतदेह हे लोक भूतप्रेत आत्म्यांना प्रचंड घाबरत आणि म्हणून त्यांची प्रथा आणि परंपरा पुढे चालू राहिली आहे की एखाद्या व्यक्ती मृत झालं तर नदीच्या पलीकडे न्यायचं, पळत पळत सगळ्यांनी जाऊन पहिले पटपट त्याला पुरायचं, पुरल्यानंतर मग वेगळे स्टोन सर्कल्स बरियल्स वगैरे झाले की तिथून ताबडतोब निघून यायचं, मग नदीच्या पलीकडेच पुरत. त्याचं कारण काय तर भूतप्रेत आत्मे यांना पाणी क्रॉस करता येत नाही अशी त्यांची एका पद्धतीने धारणा होती. मग आजही जेवढ्या स्मशानभूमी किंवा कब्रस्थान आहेत समजा ही नदीच्या पलीकडच्या भागाकडे का असतात त्याचं कारण आपल्याला इथून मिळतं आहे. ओके, यांची फॅमिली प्रचंड मोठी होती. प्रचंड मोठी असल्यानंतर केलं काय जाईल की सगळ्यात मोठी बहीण आहे तिला झालेली पहिली मुलगी, ओके, तर ती सगळ्यात शेवटच्या भावाला द्यायचं असं आहे की थोडक्यात मामाचा विवाह भाचीसोबत करून दिला जाईल. ओके, ही या लोकांची परंपरा होती कारण फॅमिली प्रचंड मोठ्या होत्या की त्या काळात मॉर्टॅलिटी रेट जरा अडचणीचा होता. मग एका पद्धतीने की सगळ्यात मोठ्या बहिणीची सगळ्यात मोठी मुलगी तिचा विवाह लहान भावाशी करून दिला जाईल की थोडक्यात मामाचा विवाह लहान मामा थोडक्यात. ओके, मामाचा विवाह कोणाशी तर मग भाचीशी करून दिला जात असं आहे. मग पुढं की फॅमिली शॉर्ट झाल्या मात्र ही परंपरा नंतर ब्रेकडाऊन झाली आहे, मात्र ती पुढं चालूच ठेवली त्यांनी एका वेगळ्या मार्गाने. कोणती की मग मामाशी करून देण्याऐवजी मामाच्या मुलाशी करून देणं की थोडक्यात की कोणाचा तर मामाच्या मुलीशी विवाहाची करण्याची जी प्रथा आहे ती प्रथा आपण यांची आहे असं निसंकोच म्हणू शकतो तसं. ओके, की साधारणतः की पूर्वी मामाचा विवाह सख्या भाचीशी केला जाईल, मात्र आता की मामाच्या मुलीशी विवाह करण्याची जी प्रथा आहे ती प्रथा आपण इकडे ऑब्झर्व करू शकतो तशी. ओके, सो तेही एक मेजर प्रकरण आहे जेणेकरून ते वेगळ्या मार्गाने पुढे गेल्या असं आपण विशेषतः म्हणू शकतो तसं. मग आज पण लग्न मंडपामध्ये की पुजारी किंवा पंडितजी नेहमी म्हणत असतात की मामाच्या मुलीने मामाला घेऊन यावं, तसं तर तो मामा जो आहे की तो त्या मुलीला घ्यायला लागला असतो कारण पिढ्यानपिढ्या की त्याचा तसा अधिकार आहे तसा की त्या भाचीवरती त्याचा अधिकार असतो, मात्र आता एज डिफरन्स पण आहे आणि ती परंपरा पण ब्रेक झाली आहे. मग तो मामा तसं जर त्या मुलीला घ्यायला लागला असतो, मात्र पुढं काय घडलं आहे की जेणेकरून की नंतर मग आता त्याचंच काम काय आहे तर तिचं एका पद्धतीने दान करणं. ओके, की तो मामा आता थोडा लिबरल झाला आहे नक्कीच असं पण म्हणू शकतो. तो मामा घ्यायला आला आहे म्हणून नवरदेवाच्या हातामध्ये रक्षण करण्यासाठी लोखंडी शस्त्र दिलं जातं. मग ती ही परंपरा यांचीच आहे की लोखंड वितळवण्याची कला होती, मात्र आता पुढे त्याला लिंबू टोचलं जातं. त्याचं कारण काय आता त्या शस्त्राची गरज नाही तशी. अशा वेगवेगळ्या की परंपरा याच्या आहेत की ह्या तमिळ लोकांशी जोडल्या गेल्यात असं आपण विशेषतः म्हणू शकतो तसा. ओके, सो मृतांसोबत की या काळात नखनी ठेवली जाईल दफनासोबत, पुढं मातीची भांडी असत आणि अन्न गरजेच्या वस्तू आहे. मृतारंता हा एक मेजर मुद्दा आहे. त्यांनी घोडा हा प्राणी वापरला, तसेच घोड्याच्या शरीरावरती साधारणतः लोखंडी साधने त्यांनी संगम साहित्य निर्माण केलं आहे. हे लोक सुसंस्कृत होऊन त्यांनी पुढे काय केलं तर संगम साहित्य नंतरच्या टप्प्यामध्ये निर्माण केलं. त्यांची एक ॲडव्हान्समेंट आहे ते आपण पुढे पाहणार आहोत तसे. ओके, आता की थोडं डेप्थमध्ये जाऊयात की महापाषाण संस्कृती असं काय म्हटलं आहे की मृतांवरती मोठमोठ्या वेगवेगळ्या पद्धतीचे दगड ठेवणं आणि म्हणून आपण की त्याला मोठमोठ्या अश्वांचा वापर करणाऱ्या लोकांची संस्कृती 1000 BCच्या आसपास की ही दफन पद्धती नाट्यमयरित्या यांची बदललेली आहे तशी. ओके, मग मृतांवरती मोठमोठे दगड ठेवत आहेत म्हणून आपण त्यांना महापाषाण काळातील लोक असं इथं म्हणू शकतो आहे. वेगळ्या दफनभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येत असत. या दफनाच्या भिन्न भिन्न ठिकाणी की वेगळ्या प्रकारे दफन पद्धती रिफ्लेक्ट झाल्यात. ओके, की जस्ट लाईक आपण दफनांचेच वेगळे प्रकार पाहिले
ओके, की जस्ट लाईक डोलोमाइन आहे किंवा मग साधारणतः सिस्ट बरियल्स आहे. ओके, किंवा कॉफिन टाईप बरियल्स आहेत. जे 5 वेगळे प्रकार पाहिले जे भारतीय उपखंडामध्ये आढळतात, विशेषतः दक्षिणेमध्ये आढळतात, तेच नंतरच्या टप्प्यामध्ये देखील पुढे आले. तसं आहे काही ठिकाणी इसवी सन पूर्व 1000 इतक्या कालखंडाचे देखील आपल्याला की स्पष्टपणे बरियल्स आढळलेत. हे अलीकडे देखील आहेत. तसं आहे. ओके, पुढं काय काय घडतंय, प्रत्येक ठिकाणी या संस्कृतीमधील लोकांचा ताम्रपाषाण संस्कृतीशी संबंध होताच असे नाही, की थोडक्यात काही प्रमाणात होता. जसं जोर्वे संस्कृती आणि यांचं की अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये देवाणघेवाण होती असं अलीकडे स्पष्ट झालं आहे. ओके, सो हे कोणते आहेत तर हे एका पद्धतीने आयरन एजमधले लोक आहेत किंवा खास करून यांना आपण मेगालिथ असंच म्हणतो आहे. ते एक मोठं प्रमाण आहे. महापाषाण संस्कृतीमधील लोकांनी ही स्वीकारलेली जीवनशैली ही ताम्रपाषाण संस्कृतीतील लोकांपेक्षा भिन्न होती. ओके, ताम्रपाषाण संस्कृतीमधील लोकांपेक्षा भिन्न होती. अलेक्झांडर री हे खूप प्रसिद्ध इतिहासतज्ञ आहेत. ज्यावेळेस हिस्ट्री ऑप्शनचे स्टुडंट्स आन्सर लिहितात त्यावेळेस अशा वेगवेगळ्या इतिहासतज्ञांची नावं टाकणं आणि त्यांच्या मते असं लिहिणं आपल्याला अपेक्षित आहे की तरच तिथं चांगले मार्क्स येत आहेत. सो अलेक्झांडर री यांच्या आदिचेन्नूर की आपण मुद्दाम मॅपमध्ये ते वारंवार हायलाईट केलं आहे की आदिचेन्नूर येथील उत्खननाने या संस्कृतीची ओळख करून दिलेली आहे असं आपण विशेषतः म्हणू शकतो. तसं ओके, की अलेक्झांडर री हे जे आहेत यांच्या आदिचेन्नूर येथील उत्खननाने मेगालिथिक एज एका पद्धतीने हायलाईट केलं आहे असं आपण विशेषतः म्हणू शकतो. तसा पुढचा मुद्दा, शिलावर्तुळात स्टोन सर्कल, ओके, पुढं पिट बरियल यांचे वेगळे जे प्रकार आहेत. इंग्लिश मीडियममध्ये आपण सगळ्या स्लाइड्स पाहत आहे. ओके, सो स्टोन सर्कल, पुढं काय आहेत तर पिट बरियल खड्ड्यामध्ये पूर्ण, दगडपेटीमध्ये म्हणजे सिस्टमध्ये एका पद्धतीने पूर्ण, मोठ्या रांजण्यासारख्या कुंभामध्ये पूर्ण, अथवा की पाय असलेल्या मातीच्या शवपेटीमध्ये पूर्ण. ओके, शवपेटीमध्ये पूर्ण, की इथं बघ डेड बॉडी अत्यंत छोटी आहे मात्र तो भूतप्रेत आत्मा की आपल्याला पुढे छळेल म्हणून मग साधारणतः त्याच्यावरती एवढ्या सगळ्या वेगळ्या रचना आपण ऑब्झर्व करू शकतोय तशा. ओके, की साधारणतः की हा टॉपिकल आहे की थोडक्यात टोपी त्याच्यावरती टाकली म्हणून टॉपिकल आहे. पुढं मेनगीर आहे की ज्याला आपण विरगळ असं म्हणतोय. याच्यावरती त्यांनी वेगवेगळे शिल्प पण दाखवलेत की त्याच्या हातामध्ये धनुष्यबाण दाखवला आहे. ओके, जस्ट लाईक दिस वन. पुढे मग हा डोलोमॅन आहे. हा साधारणतः हा स्टोन सर्कल आहे की मृतदेह छोटे छोटे आहेत. ओके, असे वेगळे साधारणतः की 5 ते 6 प्रमुख प्रकार आपल्याला भारतीय उपखंडामध्ये ऑब्झर्व करता येत आहेत. अशा मृतदेहांबरोबर की दागिने, लोखंडी शस्त्रे, तांब्याचे दागिने, मातीची भांडी आणि काही वेळी घोडा देखील दफन करण्यात येत असे. ओके, की काही वेळी घोडा हा देखील दफन करण्यात येईल. या महापाषाण संस्कृतीमध्ये लोखंडाचा वापर आणि घोड्याचा वापर तसेच काळी आणि लाल रंगाची मृदभांडी ज्याला आपण BRW ब्लॅक अँड रेड वेअर असं ज्याला म्हणतोय की BRW ही वैशिष्ट्ये देखील आढळलेली आहेत तशी. ओके, मृत्यूनंतरच्या जीवनावर त्यांचा विश्वास होता. मृत्यूनंतरच्या जीवनावर त्यांचा डेफिनेटली विश्वास आढळतोय. याच्यामध्ये कोणते, हे तर जनरल आहे फ्रेंड्स. ओके, की तुम्ही जनरली की बरेच जण असं म्हणतात की आम्हाला आठवत नाही तर कमीत कमी हे लिहू शकता की मृतदेहासोबत दागिने आहेत. उत्तर भारतामध्ये लोखंडी शस्त्र नाहीत या काळात मात्र मग दक्षिण भारतामध्ये आहेत. ओके, हे क्लिअर कट क्लासिफिकेशन आहे. तांब्याचे दागदागिने आहेत, मातीची भांडी पण आहेत काही प्रमाणामध्ये. तर यांचा कन्फ्लुएन्स कोणाशी होत आहे की आयरन एज इज इन्फ्लुएन्स्ड बाय चॅल्कोलिथिक एज अँड व्हाईस वर्सा. ओके, दोघांचं एकमेकांशी आहे मात्र प्रत्येक ठिकाणी आहेच असं नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, की बाणाची टोके आपल्याला आढळतात लोखंडाची, फावडे आहे. ओके, त्रिशूळासारखी हत्यारे हे या दफनामध्ये आपल्याला आढळतात तसे. ओके, त्रिशूळासारखी हत्यारे. शेतीला उपयुक्त असणाऱ्या अवजारांपेक्षा लढाईत वापरल्या जाणाऱ्या अथवा शिकारीसाठी उपयोगात आणलेल्या वस्तूंची संख्या जास्त आहे. ओके, हा एक महत्त्वाचा टप्पा. यावरून असे अनुमान काढले जाते की महापाषाण लोक शेतीमध्ये प्रगती केलेले नव्हते. सो थोडक्यात शेती यांच्यासाठी नाही आहे. ओके, शेती नाही, बट हे साधारणतः कोणते तर भटके आहेत की कोणते तर शिकारी आहेत समजा, असं आपण त्यांना नक्कीच म्हणू शकतो तसा. ओके, की भटके स्वरूपाचे ते जीवन जगत असावेत. सो शेतीला उपयुक्त असणाऱ्या अवजारांपेक्षा लढाईत वापरल्या जाणाऱ्या अथवा शिकारीसाठी उपयोगात आणलेल्या वस्तूंची संख्या ही जास्त होती. शेती यांना माहिती होती नो डाऊट, बट की ते पशुपालनामध्ये चांगलेच रमलेले होते असं आपण म्हणू शकतो. आंध्र प्रदेश आणि कर्नाटकात महापाषाण ठिकाणांचे केंद्रीकरण आहे. ओके, खास करून रायलसीमा
या परिसराचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. सर मॉर्टिमर व्हीलर ज्याने हा सिद्धांत मांडला, कोणता? आर्य आणि द्रविड. तर तो इथं काय म्हणतोय की यांनी ब्रह्मगिरीजवळ उत्खननानंतर हे लोकांचा काळ इसवी सन पूर्व 300 BC ठरवला. की व्हीलर हा एक लष्करी सेनापती होता, इतिहासामध्ये त्याला इंटरेस्ट होता, पण तो एक लष्करी सेनापती होता. मात्र BC ठरवला. मात्र नंतर विदर्भ कर्नाटक याच्यामध्ये हा काळ 1000 BC इतका मागे जातो आहे. तसा ते विदर्भ कर्नाटक यानंतर हा कालखंड किती, तर साधारणतः की इसवी सन पूर्व 1000च्या दरम्यानचा तो आहे. की ज्यावेळेस उत्तर भारतामध्ये सगळी अश्मयुग संपलेली होती, इंडस व्हॅली पण संपून आता साधारणतः आर्य सेटल झाले होते, त्या काळात हा कालखंड येतो आहे. हा आपल्या सिलेबसमधील एक अविभाज्य घटक आहे. त्या घटकाचं नाव काय आहे? की सम पॅस्टोरल कल्चर्स आउटसाइड इंडस, की सिंधू संस्कृतीच्या बाजूची काही वेगवेगळी कल्चर्स कोणती होती, तर ही कल्चर्स आपण आता चर्चा करतो आहे. ओके. इनामगाव येथे ताम्रपाषाण संस्कृतीच्या शेवटच्या काळात की महापाषाण लोकांशी संपर्क आलेला असावा असं त्यांचं विशेषतः म्हणणं आहे. आणि त्या संबंधीचे पुरावे देखील आहेत. की थोडक्यात ताम्रपाषाण युग चालूच राहिलं आणि यांचं हे युग देखील पुढे आलं आहे. ओके, असं आपण म्हणू शकतो आहे. संगम साहित्यात की आक्रमक भटके म्हणून नोंदवले गेलेले लोक कदाचित हेच महापाषाण काळातील लोक असावेत असे दक्षिणेतील सगळ्यात प्रसिद्ध इतिहासतज्ञ कोण आहेत, तर के निळकंठ शास्त्री यांचं मत आहे. म्हणजे की के निळकंठ शास्त्री यांचं विशेषतः मत आहे असं आपण म्हणू शकतो आहे. की पुढं संगम साहित्य, की आपण नुकतंच मागे चर्चा केली आहे की संगम साहित्यात आक्रमक भटके म्हणून नोंदवले गेलेले लोक कदाचित हेच महापाषाण काळातील हे लोक असावेत असं साधारणतः म्हटलं. ते कसे आहेत? आक्रमक आहे. कारण कशामुळं? लोखंड. ओके, की जसा लोखंडाचा शोध लागला आहे फेरस, तिथून पुढे मग आक्रमकता वाढलेली आहे तसे. पुढचा मुद्दा, तामिळनाडूच्या दक्षिणेकडे की मृतांचे सांगाडे हे खास करून भांड्यामध्ये घालून दफन केले जात असत. तसं आहे. ओके, की मृतांचे सांगाडे की जी कोणती आहेत, तर मृद भांडी आहेत, पॉट्स किंवा अर्न बरियल ज्याला आपण म्हणतो आहे. ओके, त्याचा पूर्वी देखील आपण आढावा घेतला आहे. या कलशाभोवती दगड ठेवलेले नव्हते आणि पुरलेल्या वस्तूही नव्हत्या. तर ही प्रथा कृष्णा गोदावरी खोऱ्यामध्ये मोठी प्रचलित होती, ज्याला आपण केजी बेसिन असं आज म्हणतो. या केजी बेसिनमध्ये काय घडलं आहे, तर या कलश असतात वेगवेगळे. कलश म्हणजे काय, तर मोठमोठी मातीची भांडी, त्यात अख्खा माणूस हात टाकायचा आणि पुरून टाकायचा, मग त्याच्या आजूबाजूला काही आढळत नाही समजा. ओके, की ही प्रथा कुठं आहे, की कृष्णा गोदावरी बेसिनमध्ये आहे. आणि विशेषतः कोणतं, की ते नदीमध्येच एका पद्धतीने सोडून देत तसं किंवा पुरून टाकत. अश्मपेटी खड्ड्यात पुरणे, ओके, की मोठमोठ्या दगडांच्याच पेट्या बनवत आणि मृताभोवती दगड उभारणे, या दोन भिन्न पद्धती आहेत. या सर्वांमध्ये समान पद्धत एकच होती, ते म्हणजे लोखंडाचा वापर. ओके, लोखंडाचा वापर. डोंगराच्या उतारावर हे दफन केले जाईल. ओके, डोंगराच्या उतारावर हे साधारणतः काय केलं आहे, तर हे दफन केलं आहे. की अश्मपेटी खड्ड्यात पुरणे आणि मृताभोवती दगड उभारणे या दोन भिन्न पद्धती आहेत. या सर्वांमध्ये समान पद्धत एकच होती, ते म्हणजे लोखंडाचा वापर. की डोंगराच्या उतारावर हे दफन केले जात असे, असं आपण विशेषतः म्हणू शकतो तसं. ओके, हे लोक भात आणि रागी नावाचं एक पीक आहे. ओके, आजही ते उपलब्ध आहे. सो भात आणि रागी यांचे पीक घेत असत आणि अत्यंत मर्यादित जमीन यांची लागवडीखाली होते. कारण काय, तर शेतीमध्ये इंटरेस्टच नाही आहे. ओके, लोखंड आहे, लोखंडाच्या साहाय्याने शिकार करणं सोपं आहे वेगवेगळ्या ठिकाणी. की मग साधारणतः गेले की सगळे या काळात जंगल साफ करायचं, जंगल साफ केलं की सगळं जाळून टाकायचं. मग यांनी तयार केलेली त्या काळातील भांडी खास करून पाणी साठवण्यासाठी असत. ओके, हत्ती पाळला होता, घोडा पाळला होता आणि त्यासोबतच की गाई जनावरं यांचं ते पालन करत असत. मग आज इतिहासकारांना राखेचे मोठमोठे ढिगारे आपण पाहू शकतो आहे. ओके, मग या ढिगाऱ्यांमधून लक्षात काय येत आहे, राखेच्या ढिगाऱ्यांवरून, की सामान्य लोकांना विचारलं की एवढी राख आली कुठून. आणि आजचे सर्वसामान्य लोक ती राख पवित्र आहे असं मानतात, किंवा एकतर त्या राखेला घाबरतात आणि म्हणून मग तिकडे जातही नाहीत. असं बऱ्याच ठिकाणी घडत आहे. मग इतिहासतज्ञ तिथे गेलं की त्यांनाही सांगत की तुम्ही असं काही करू नका. मग ते का म्हणतात, तर काय नाही, की पूर्वी देव आणि दानवाचं युद्ध झालं. मायथॉलॉजिकल स्टोरीज फिक्स असतात. सो देव आणि दानवाचं युद्ध झाल्यानंतर इकडून देव आले, इकडून दानव आले, एकमेकांनी बाण मारले, इकडून बाण आला, मॅजिक कॅन्सल. मात्र काय घडतंय, की राक्षस डोंगरापेक्षाही मोठा झाला आणि मग देवाने बाण मारल्यानंतर जळून त्याची शरीराची राख झाली. मग ही राख म्हणजे कोणती, तरी पडलेली राख आहे. मग इतिहासतज्ञांना ते काही पटेना आणि म्हणून त्यांनी काय केलं आहे, की मग त्यावरून सगळं रिसर्च करण्यास सुरुवात केली आहे. इसवी सन 300 BCच्या दरम्यान हे लोक उंच प्रदेशाकडून नद्याच्या सुपीक प्रदेशाकडे राहण्यासाठी आलेले असावेत.
कारण त्यांचा कॉन्फिडन्स वाढला आहे, वातावरणामध्ये मोठे बदल झाले आहेत. तेथील जागा त्यांनी स्वतःला उपयुक्त बनवलेली असावी आणि खास करून मग विशेषतः त्याच्यामध्ये ते शेती करू लागलेत असंही आपण म्हणू शकतो आहे. ओके, की शेती करू लागलेले आहेत. घोड्यांची आणि लोखंडाशी संबंधित असणारे हे महापाषाण संस्कृतीतील लोक इंडो आर्यन समूहापैकी असावेत असे सुरुवातीला मानले, मात्र त्याचा ठोस पुरावा नाही. कारण आर्य यांच्यापेक्षा बऱ्यापैकी प्रगत राहत होते, नंतर आर्य शेतीकडे वळाले, तसंच यांचं देखील झालं आहे. मग बलुचिस्तान, आश्चर्य म्हणजे अशाच काही साईट्स बलुचिस्तानात सापडल्यात. पाकिस्तानचा जो दक्षिणेकडचा भाग आहे तिकडं, पुढं मकारान किनारा इथे सापडल्यात. विशेष म्हणजे विंध्य पर्वतरांगा आणि महाराष्ट्र परिसरातही सापडलेत, गडचिरोली, भंडारा, गोंदिया इकडं, की येथे सुद्धा अशा काही महापाषाण दफने आढळता येतात तसे. ओके, मग नंतरच्या टप्प्यामध्ये की परंपरा कायम राहिली आहे. इंदिरा गांधींचा मृतदेह किंवा अंत्यविधी देखील याच पद्धतीने करण्यात आला आहे, ज्याला आपण शक्तीस्थळ असं म्हणतो आहे. ओके, की त्यांची ती इच्छा होती आणि म्हणून मग शक्तीस्थळ. सो स्मृतिशिला एका पद्धतीने स्मृतिशिला आहेत म्हणजे विशिष्ट आकारात मोठे दगड उभारणे आणि 2 उभ्या दगडांवर एक आडवा पाषाण दफन स्थान दर्शवण्यासाठी ठेवणे. ओके, की साधारणतः जो आपण आता नुकताच पाहिला दगडी शवपेटी, दगडी शवपेटीमध्ये अशी वेगळ्या पद्धतीची दफने केली जात असत असं आपण म्हणू शकतो आहे. अशा प्रकारे दफनातील वैविध्य लक्षात घेण्यासारखे आहे. आजच्या काही आदिवासी संस्कृती जमातींमधील दफन पद्धती यांच्याशी साधर्म्य एका पद्धतीने त्या सांगणाऱ्या आहेत. ओके, की आजही की आजच्या आदिवासी संस्कृती आहेत, तर आदिवासी संस्कृती काही प्रमाणामध्ये आजही या सगळ्या पद्धतीने अंत्यविधी करत आहेत तशा. ओके, मृतांवरती मोठमोठे दगड ठेवणे. काही अभ्यासकांच्या मते महापाषाण लोक एका सांस्कृतिक गटाशी जोडता येत नाहीत, अनेक घटकांचे त्याच्यामध्ये मिश्रण असावे. ओके, तर ऑब्व्हियसली हे तर बरोबरच आहेत की इंडियन सबकॉन्टिनेंटमध्ये भरपूर वेगळ्या परंपरा आहेत, वेगळ्या पद्धती आहेत आणि त्याच्यामध्ये हा वेगळेपणा देखील आहे असं आपण विशेषतः म्हणू शकतो तसा. ओके, तिसऱ्यानंतर तो एक मेजर मुद्दा आला आहे. मध्य आशिया, इराण, कॉकेशियस येथे अशी दफने आढळतात आणि त्यामुळे ते इंडो आर्यन असावेत किंवा नवाश्म ताम्राश्म संस्कृतीशी जोडले गेले असावेत असा सुरुवातीला इतिहासकारांचा समज झाला आहे. सुरुवातीला हे वेगळे होते. ओके, खास करून महापाषाण काळातील लोक, नंतर त्यांचा ताम्राश्म युगातील लोकांशी संपर्क आला ऑब्व्हियसली, आणि मग काही तर सगळे माणसेच होते याच्यासारखे, तो इथला मी तिथला, असं काही कॉम्प्लेक्सिटी या काळात काही नव्हती. आर्य आणि द्रविड या द्विमानाच्या पलीकडे जाऊन त्यांचा विचार केला पाहिजे असं वेगळ्या तज्ज्ञांचं मत आहे. कारण मॉर्टिमल व्हेरलने इकडे ताबडतोब इंटरेस्ट घेतला की वरचे सगळे उत्तर भारतातील आर्य झाले आणि दक्षिणेतील द्रविड झाले असं तो उघडपणे सांगू लागला. मात्र मग त्याचा की नंतर भ्रमनिरास झाला. त्याचा उत्तर आणि दक्षिण की दोघांकडचा समन्वय महापाषाण संस्कृतीमध्ये दिसतो आणि ऑब्व्हियसली तो आहेच की. ओके, की तो तर आहेच आहे. अँड दॅट इज व्हॉट दी कन्सेप्ट ऑफ अ मॅच्युरिटी, की खऱ्या मॅच्युरिटीचं तेच एक उदाहरण आहे, लक्षण आहे असं आपण विशेषतः म्हणू शकतो. पुढचा मुद्दा, शेती, पशुपालक आणि लोखंडाचे ज्ञान झालेले हे लोक होते. महापाषाण लोकांनी स्थानिक संस्कृतीतील लोकांना आत्मसात केले किंवा स्थानिक लोकांनी यांच्याशी आत्मसात केले की ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या घेतल्याच पाहिजेत. उत्कट भव्यतेची घ्यावे, अवघेचे मिळमिळते टाकून द्यावे असं आपण जे म्हणतो आहे की ते या लोकांच्या पद्धतीत अगदीच चपखलपणे फिट बसत आहे असं आपण विशेषतः म्हणू शकतो. ओके, मृदा भांड्यांवरून अनेक वेळा आणि काही वस्तूंवरून या लोकांचा की वायव्य नॉर्थ ईस्ट भारताशी संपर्क असावा असं लक्षामध्ये येते. की एकतर व्यापारी मार्गे आला असावा, पशुपालनाच्या देवाणघेवाणीवरून असावा असं देखील म्हटलं जात आहे. सो तो एक मुद्दा आहे. पुढे यात त्यांनी वापरलेले अश्व हे सेंट्रल एशियातील असावेत असं म्हटलं जातं. आश्चर्य म्हणजे अशाच पद्धतीचं एक युग ब्रिटनमध्ये देखील होता. ओके, की ब्रिटनमध्ये देखील मृतदेहांवरती मोठमोठे दगड ठेवत सेम पॅटर्न होता. ओके, की साधारणतः तो एक मुद्दा आहे. याच काळात रोमन साम्राज्याशी देखील व्यापार होता. शेवटच्या टप्प्यात काही मृतदेहांसोबत रोमन नाणी देखील सापडलेली आहेत, एका पद्धतीने ऑस्पिशियस मानले गेले. ओके, सो जुनापानी येथे असे घोड्याचे दफन आढळते. ओके, जुनापानी नावाचा परिसर आहे आपल्या बाजूलाच आहे. तिथे मास्की की जिथे एक अशोकाचा पुढे शिलालेख आहे सापडला आहे की मास्की पिकली हाल येथे दगडी गुफांमध्ये असणाऱ्या चित्रांमध्ये
धातूची कुऱ्हाड असणारे घोडेस्वार दाखवलेत. यातून त्यांचा वायव्यसोबत संपर्क सूचित केला आहे. ओके, की वायव्यसोबत संपर्क हा काय केला तर सूचित केलेला आहे. हे खूप काही वेगळं नाही, कारण हे सगळेच लोक एकमेकांच्या संपर्कात होते. फक्त इंडसचं राहणीमान वेगळं होतं, सिंधू सभ्यतेचं, चाल्कोलिथिक एजचं वेगळं होतं, ताम्राश्मयुगीन लोक जे होते ते, आणि आयरन एज किंवा एका पद्धतीने आपण हे महापाषाण काळातील लोक म्हणतोय, ते लोखंडावरती त्यांची मास्टरी होते, तर तेच एक प्रकरण आहे. सो महापाषाण लोकांची मृद भांडी BRW प्रकारची असावीत, ब्लॅक अँड रेड वेअर, की आतमध्ये की संपूर्ण काळी आणि बाहेरून शेवटी बेस लाल रंगाची आहेत अशी ही भांडी आढळतात. याच्यावरती क्वेश्चन विचारले जाण्याची शक्यता कमी आहे. ओके, भट्टीत भाजल्यामुळे त्यावरती चमक आलेली आहे आणि काही मृद भांड्यांवरती बोकड पक्षी यांची देखील रेखाटने आढळतात. ओके, की काही मृद भांड्यांवरती की काही बोकडपण आहेत. ओके, सो साधारणतः गोट या पद्धतीची रेखाटने आढळतात. विविध प्रकारचे बाउल्स वरती झाकण असणारी आणि अशा वेगळ्या प्रकारची भांडी देखील आहेत, की थोडक्यात अजून ॲडव्हान्समेंट आली की झाकण असणं. ओके, की ती एक महत्त्वाची ॲडव्हान्समेंट आहे. जुना पाणी आणि सगळ्यात दक्षिणेकडचं ठिकाण आदी चेन्नूर या ठिकाणी घोड्यांच्या हाडांचे अवशेष तसेच लोखंडी वस्तू देखील सापडलेत. आणि हे खूप काय आश्चर्य करण्यासारखं नाही, कारण इसवी सन पूर्व 1750च्या दरम्यानच घोडा हा प्राणी अगदी इंडस व्हॅलीच्या काळातही मोजके काही घोड्यांचे अवशेष आपल्याला आढळले आहेत तसे. ओके, मग इथं यांच्यासोबत काय काय सापडते, कुऱ्हाड सापडते, ॲक्स, की त्या कुऱ्हाडीमध्ये दांडा टाकता येतो आणि घाव घालता येतो तशी कुऱ्हाड. ओके, बाणांचा अग्रभाग लोखंडाचा आहे, भाल्याचा अग्रभाग आहे, स्पियर हेड्स, ॲरो हेड्स, छोटे चाकू आहेत, नाईव्ज, पुढं काय तर मग फावडे आहेत. ओके, पुढं काय तर मग कुऱ्हाडी आहेत. ओके, वेगळ्या आकाराचे कुऱ्हाडी, तलवारी आणि त्रिशूळ अशा विविध वस्तू उत्खननामध्ये आढळल्या आहेत. हे कॉमन आहे, जनरल आहे. बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टी की दक्षिण भारतामध्ये मॅक्झिमम प्रमाणात सापडतात. मग एक सुरुवातीला जनरलाइज अझम्पशन करून घ्यायचं आहे, ते म्हणजे हे. ओके, तांबे आणि ब्रॉन्झच्या देखील काही वस्तू मिळालेल्या आहेत. दागिन्यांप्रमाणेच की त्यांचे स्वरूप असावेत. मौल्यवान अशमाचे मणी, ज्याला आपण सेमी प्रिशियस स्टोन म्हणतो, जस्ट लाईक पाचवा आहे, हिरा आहे किंवा इतर वेगळे आहेत, की त्याचे देखील अवशेष आपल्याला सापडत आहेत. ओके, मग साधारणतः दोन ठिकाणं लक्षात ठेवा, जुनापणी आणि आदी चेन्नूर, येथे घोड्यांच्या हाडांचे अवशेष हे आपलं विशेषतः आढळते, की गडचिरोली, भंडारा, गोंदिया या परिसरातील की साधारणतः आपला असे प्रकार सापडत आहेत. पुन्हा महापाषाण लोक थेट लोहयुगाशी जोडले गेले होते असे म्हणता येणार नाही. ओके, कारण सुरुवातीच्या फॉर्मॅटमध्ये की वापर कमी होता, नंतर तो वापर हळूहळू वाढत गेला आहे. या भटक्या लोकांनी हळूहळू स्थिर जीवन स्वीकारले असावे असे इतिहासकार सांगतात. मात्र ते भटके आणि पुढं पशुपालक असावेत असं देखील लोकांचं मत आहे. परंतु त्यांनी शिकारीसाठी आणि युद्धांसाठी लोखंड विपुल प्रमाणात वापरलेले आहे. ओके, की शिकारीसाठी आणि युद्धांसाठी की लोखंड मात्र मोठ्या प्रमाणात वापरले असं आपण विशेषतः म्हणू शकतोय. महापाषाण दफनाजवळच्या वसाहती या नव्याने निर्माण झाल्यासारख्याच आपल्याला पाहता येत आहेत. ओके, की जस्ट लाईक की एका पद्धतीने स्थित्यंतरण झालं आहे, की महापाषाण दफनाजवळच्या वेगळ्या वसाहती आहेत या जस्ट लाईक त्या नव्याने निर्माण झाल्यात असं आपण विशेषतः म्हणू शकतो. पुढचा टप्पा, काही ठिकाणी मृतदेहांसमेत रोमन नाणी पण सापडलेत आणि ज्या कॉलनीज किंवा एका पद्धतीने वसाहती होते तिथे ते सापडलेत. त्यावरून ते शेवटी व्यापारी संरचनेमध्ये कोणत्या तरी प्रकारचे काम स्वीकारून कामाप्रमाणे पुढे वस्ती करणारे असेच राहिले असावेत. मग ते तर बरोबर आहे. ओके, सुरुवातीला पशुपालक होते, पशुपालकानंतर मग साधारणतः शिकारही करत असत, सोबत काही प्रमाणात शेतीही करू लागले आणि हळूहळू शेतीचं महत्त्व जाणवल्यानंतर की ते शेतकी स्वरूपासोबतच इतरही उद्योग करू लागलेत तसे आहे. ओके, त्यांचा शेतीशी थेट संबंध मोठ्या प्रमाणात जोडता येत नाही, मात्र काही प्रमाणात नक्कीच आहे असं आपण विशेषतः इथं म्हणू शकतो. ओके, इथे मध्ये की उत्तर भारतामध्ये लेह लडाख जे आपण म्हणतोय तर लेह खोरे, पुढं काय तर इथं बुरजाहोम, पुढं काय आहे तर देवसा राजस्थान, पुढं काय तर कोटिया, पुढं खेरा उत्तर प्रदेश, पुढं काय तर सराईखोरा इथे उत्खनन झाल्याचे आपण पाहू शकतोय. ओके, ही सराईखोरा या परिसरात झालेले जे उत्खनन आहे ते उत्खनन आपण पाहू शकतोय. तसं पुढचा टप्पा नैकुंट, पुढं हल्लूर आपण पाहिले, भागी मल्हार. ओके, भागी मल्हार, आदी चन्नूर या ठिकाणी राईस हस्क सापडला आहे, म्हणजे काय तर जाळलेल्या धान्याचे कण, त्यामध्ये खास करून विशेषतः भात सापडला आहे. माहुरझरी, खापा अशा काही ठिकाणी उत्तर भारतामध्ये ही उत्खनने आढळलेली आहेत. मग थोडक्यात हे दक्षिण भारतातच होते असं नाही, तर अगदी वाराणसी परिसरात यांच्या काही साईट सापडल्या, अलाहाबाद परिसर जो आहे त्यासोबतच मग नैकुंड, हल्लूर, भाग मल्हार, आदी चन्नूर, ओके, राईस हस्क,
त्यानंतर मग माहूर झरी खापा, की थोडक्यात तुम्हाला कमीत कमी एवढं लिहिणं अपेक्षित आहे की उत्तर भारतामध्ये देखील हे अवशेष आपल्याला पाहता येत आहेत. महापाषाण काळातील लोकांची मातीची भांडी आतून काळ्या रंगाची आणि तळाच्या भागाला बाहेरून लाल रंग तसेच जाड नसून पातळ असत. ओके, की तळाचा भाग मग लाल रंग आणि आतून आणि बाहेरून की साधारणतः पातळ आहेत. पातळ आहेत म्हटल्यानंतर त्यांची प्रगती कळते, मास्टरिंग. ओके, सुरुवातीला भांडी जरा जाड असत, मात्र नंतरच्या टप्प्यामध्ये ती पातळ होऊ लागली. दॅट शोज दी मास्टरिंग. पुढे ते आता लोहयुग हा एक जो कन्सेप्ट येतोय, तर खूप काही फरक नाही आहे, लोकही तेच आहेत. ओके, की मेजर काय डिफरन्स नाही असं आपण म्हणू शकतो आहे. की डी डी कोसंबी यांनी लोखंडाच्या वापराचे महत्त्व पहिल्यांदा स्पष्ट केले. धर्मानंद दयानंद किंवा डी डी कोसंबी जे आहेत समजा, ओके, तर त्यांनी लोखंडाच्या वापराचे महत्त्व की हे विशेषतः अधोरेखित केले आहे. आर्किओलॉजिस्ट पुरातत्वामध्ये की सर गॉर्डन चाइल्ड, ओके, पुढे मॉर्टिमर व्हिलर, एन आर बॅनर्जी यांनी लोहयुगाबद्दल प्रचंड लिहिलं आहे. तसं याच्यामध्ये की एन आर बॅनर्जी यांच्या मते इसवी सन पूर्व 1000 BC पूर्वी लोखंडाचे संदर्भ मिळत नाहीत. ओके, लोखंडाचे संदर्भ काय होत नाहीत, तर मग ते मिळत नाही. खास करून कोणतर एन आर बॅनर्जी असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र काही एक्सेप्शन असतातच, नाही असं नाही असं आपण म्हणू शकतो. ओके, सो लोहयुग. मग डी डी कोसंबी यांनी काय केलं आहे की लोखंडाचा वापर महत्त्वाचा का, की जसं इंडस व्हॅलीमध्ये ब्रॉन्झ होतं मात्र तरी देखील काय सापडलेलं नाही आहे, की साधारणतः मग लोखंड सापडलेलं नाही आहे. की लोखंड जर कधी असतं तर इंडस व्हॅली अजून प्रगत असती. मग इथं साम्यवादी इतिहासकार जे आहेत ते थोडे उघडे पडले. साम्यवादी हिस्टोरियन्स काय सांगतायत की तुम्ही आम्हाला उत्पादनाची साधने नमूद करून द्या. ओके, आम्ही त्यांची प्रगती सांगतो की ज्या लोकांकडे प्रगत उत्पादनाची साधने आहेत, मीन्स ऑफ प्रोडक्शन, ते पुढं काय करतायत की ते साधारणतः नंतरच्या टप्प्यामध्ये ते मीन्स ऑफ प्रोडक्शनचा फंडा वेगळा गेला आहे थोडक्यात, असं त्यांचं म्हणणं आहे. की मात्र मग कोणतं ज्याच्याकडे लोखंड आहे ते प्रगत असायला हवे, की थोडक्यात हे प्रगत असायला हवे तसं साम्यवादी सांगतात. मात्र इंडस व्हॅलीने तर उलट करून दाखवलं आहे. आणि म्हणून की मग हा प्रश्न एकदा विचारून झाला आहे तसा, की या थेअरीमुळं हे साम्यवादी जरा उघडे पडलेत. तसे एका पद्धतीने मग ते चुकीच्या मार्गाने जात आहेत. सो एन आर बॅनर्जी यांच्यामध्ये इसवी सन पूर्व 1000 BC लोखंडाचे संदर्भ मिळत नाहीत. कधी तर पूर्वी. मात्र माळवा ही एक एक्सपेक्टेड साईट आहे किंवा एक्सेप्शन असली साईट आहे की माळव्यामध्ये 1300 BC मध्ये लोखंडे होते असा दावा MD साही आणि त्यासोबतच काही पुरातत्व अभ्यासांनी केला. मात्र तो मान्य केला नाही. की माळवा परिसर जो आहे की गुजरात मध्य प्रदेश यांना जोडणारा एक प्लेटेयो आहे, माळव्याचं पठार, त्या परिसरात आपला इसवी सन पूर्व 1300 म्हणजे 1000च्याही अगोदरचा कालखंड आहे तो, इसवी सन पूर्व असल्यामुळे की तिथं काही अवशेष सापडले. मात्र ते एक एक्सेप्शन आहे असं आपण त्याला म्हणू शकतो आहे. लोहयुग हे खास करून PGWशी जोडलं जातं, पेंटेड ग्रेवेअर, ज्याला करड्या रंगाची भांडी असं आपण म्हणतोय की पेंटेड ग्रे कलर. ओके, सो पेंटेड ग्रेवेअर असं त्याला म्हटलं जात आहे. अहिच्छत्र, हस्तिनापूर, आलमगीरपूर इथे BRW नंतर PGWचा स्तर मिळाला आहे. ओके, की साधारणतः हे उत्तर भारतातील ठिकाण आहे. हस्तिनापूर म्हणजे दिल्ली समजा. सो अहिच्छत्र, हस्तिनापूर, आलमगीरपूर इथे BRW नंतर PGWचा स्तर मिळालेला आहे. वाणमय दृष्ट्या उत्तर वैदिक काळाशी PGW जोडता येत आहे तसं पेंटेड ग्रेवेअर. ओके, की साधारणतः मग ते बरोबरच आहे की त्या काळातही आर्य बऱ्यापैकी सेटल झाले होते आणि एकमेकांशी काही ना काही संपर्क आला असावा. अतरंजखेरा, जखेरा या ठिकाणी लोखंडी वस्तू मिळालेल्या आहेत. की अतरंजखेरा आणि जखेरा, अलीकडे झालेल्या अतरंजखेडा उत्खननामध्ये लोखंड 1150 BC एवढे जुने मानले जाते, कारण इथं लोखंडाचे ॲरो हेड्स आपल्याला सापडले आहेत. ओके, ॲरो हेड्स कोणत्या ठिकाण आहे, अतरंजखेरा, की थोडक्यात फार तर फार 1000 ते 1200 इसवी सन पूर्व किंवा 1200 ते 1000 इसवी सन पूर्व या काळात लोखंडाचे स्पष्ट अवशेष आपल्याला आढळतात असं आपण म्हणू शकतो आहे. जखेरा येथे 1000 BC ला झाडाच्या पानासारखी ॲरो हेड्स मिळालेली आहेत. ओके, की झाडाच्या पानासारखी ॲरो हेड्स, जस्ट लाईक कोणती, तर ह्या धनुष्यबाण आहे समजा. ओके, जस्ट लाईक पिंपळाचं झाड आहे. ओके, सो झाडाच्या पानासारखी ॲरो हेड्स आपल्याला जखेरा नावाचं एक प्रसिद्ध ठिकाण आहे तिथं ते मिळालेली आहेत. पुढचा टप्पा अतरंजखेरा ॲक्सेस विथ अ शाफ्ट होल्ड, की जस्ट लाईक की ही कुऱ्हाड आहे समजा. ओके, सो कुऱ्हाडीला इथं काय की जेणेकरून मग इकडं दांडा आहे मध्ये. ओके, सो ॲक्सेस विथ अ शाफ्ट होल, कुऱ्हाडी तसेच बाणांची अग्रे, छंडी, कुऱ्हाड, सुरी अशा वेगळ्या लोखंडी वस्तू इथं आपल्याला सापडल्यात. ओके, पुन्हा महत्त्वाचं ठिकाण अतरंजखेडा
अतरंजखेडा इथं लोखंडी चिमटा देखील मिळाला. यावरून तांत्रज्ञानिकदृष्ट्या झालेली प्रगती, टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट आपल्याला लक्षात येते. तशी जसं लाईक चिमटा आहे, क्लिप आहे, की सुरुवातीला फक्त एकच कुऱ्हाड कशी वशी बनवलं जाईल, मात्र आता कशी की दोन एकमेकांमध्ये इंटरसेप्ट करता येतात. तशा डी.के. चक्रवर्ती यांच्या मते ऐरन उत्खननामध्ये सापडलेल्या लोखंडाच्या वस्तू 1000 BC दरम्यानच्या आहेत, असं डी.के. चक्रवर्ती या लेखकाचं म्हणणं आहे. ओके, सो शेतीला आवश्यक असणाऱ्या गोष्टीपैकी विळा, फावडे एवढ्याच लोखंडी वस्तू जखेरा इथं मिळालेल्या आहेत. ओके, की शेतीला आवश्यक असणाऱ्या गोष्टीपैकी की विळा आणि फावडे. ओके, सो साधारणतः विळा आणि फावडे या दोनच गोष्टी आपल्याला तिथे मिळाल्यात असं आपण स्पष्टपणे सांगू शकतो. तसं हस्तिनापूर सोडून सर्वत्र पेंटेड ग्रेवेअर सारख्या लोखंडी वस्तू सापडल्या आहेत. ओके, काही प्रमाणात आपण ही भांडी पाहिली होती, पेंटेड ग्रेवेअर PGW. ओके, पुढे ती आपलं पाहायची. तसे अतरंजखेडा या ठिकाणी 135 वस्तू सापडल्या. एक भट्टी सापडली, फर्नेस, आणि त्यातून मग मळी किंवा एका पद्धतीने रॉ आयरन जे बाहेर पडलं आहे, आयरन स्लॅग सापडला आहे. चिमट्यांचे प्रकार सापडले. जोधपूर या ठिकाणी 2 भट्टी मिळालेल्या आहेत तशा. ओके, जोधपूर या ठिकाणी 2 भट्टी मिळालेल्या आहेत. याचा अर्थ की लोखंडाचा धातू अन्य ठिकाणाहून मिळवून नंतर त्यांच्यावरती वस्तू बनवण्याचा वापर होत असा. ओके, की लोखंडाचा धातू अन्य ठिकाणाहून मिळवून नंतर त्यावर ती वस्तू बनवण्याचा वापर होत असा आहे. दक्षिण भारतात ताम्रपाषाण युगानंतर लगेचच लोहयुग सलगपणे जोडून घेण्यात आलेले आहेत असे. ओके, की लोहयुग की साधारणतः असं म्हटलं की दक्षिण भारतात ताम्रपाषाणनंतर लोहयुग असे झाले नाही असं आपण म्हणू शकतो आहे. ओके, की ताम्रपाषाणनंतर लगेचच लोहयुग आला आहे, कारण ताम्रपाषाण म्हणण्यास की जरा इथं ॲक्च्युअल फेजमध्ये मर्यादाच येत आहेत असं आपण विशेषतः म्हणू शकतो आहे. ओके, कारण मग उत्तर भारतात तांबे जास्त सापडले तर दक्षिण भारतामध्ये कमी आहे. तांब्यापेक्षा दक्षिण भारतामध्ये लोखंडाचा वापर जास्त आहे. ओके, लोखंडाचा वापर हा इथं जास्त आहे असं आपण म्हणू शकतो आहे. प्रकाश, ओके, जे चाल्कोलिथिक एजमध्ये देखील येत होतं. सो प्रकाश इथं NBP काळातील लोखंड मिळालं आहे. प्रकाश या काळात NBP काळातील लोखंड मिळालं आहे. प्रकाश येथे कुऱ्हाडी आणि फावडे मिळालेले आहेत. ओके, तर बहाळ येथे कुऱ्हाड मिळालेली आहे तशी. ओके, प्रकाशे की जसं जुने कायगाव, नवी कायगाव, इनामगाव, दायमाबाद त्यासारखंच प्रकाशे नावाचं ठिकाण आहे. ब्रह्मगिरी, पिकलीहाल, मास्की येथे नवाश्म काळातील लोखंड वापरल्याचे पुरावे आपल्याला पाहता येत आहेत तसं. ओके, दफनाबरोबर लोखंडी वस्तूंचा देखील वापर आढळतो. दफनाबरोबरच काय आहेत तर लोखंडी वस्तू देखील आहेत. म्हणजेच उत्तरेत आणि दक्षिणेत लोखंडाचा वापर एकाच वेळी झालेला नाही. ओके, उत्तरेत आणि दक्षिणेत की लोखंडाचा वापर एकाच वेळी नाही. आणि ते तर ऑब्व्हियस आहे की कॉज इंडिया इज अ ह्यूज सबकॉन्टिनेंट, की आपण एवढे मोठे आहोत की युरोपातील एका छोट्यासारखे देशासारखे नाहीत आपण. ओके, आणि म्हणून की इथं विविधपणा आहे, वेगळेपणा आहे असं आपण नक्कीच म्हणू शकता. उत्तरेकडे लोखंडाचे तंत्रज्ञान आणि लोखंडी वस्तू की यांचा विचार शेती विस्तारासाठी होत नव्हता हे उत्खननावरून देखील इथं स्पष्ट होत आहे. ओके, की साधारणतः काय तर मग शेती विस्तार की खास करून कोणतं तर लोखंडाचे तंत्रज्ञान आणि लोखंडी वस्तू यांचा विस्तार शेती विस्तारासाठी होत होता. तर ऑब्व्हियसली की शेतीचा जो विस्तार करायचा आहे की जास्तीत जास्त जमीन या काळात निर्माण करायची आणि तिथून जंगलं हटवायची, असं त्यांचा एक अजेंडाच होता समजा. ते आपण ऑब्झर्व करू शकतो आहे. दक्षिणेत मात्र तशी स्थिती नव्हती. महापाषाण संस्कृतीने लोखंडी वस्तू वापरल्या, परंतु त्या भटक्या पशुपालक जीवनाशी जोडल्या गेलेल्या आहेत. ओके, भटक्या पशुपालक जीवनाशी त्या जोडल्या गेलेल्या आहेत. कोणत्या तर महापाषाण संस्कृती. दक्षिणेतील महापाषाण उत्खननाशी लोखंड अपरिहार्यपणे जोडलेले असते तर देखील त्याचा शेतीशी फारशी संबंध जोडता येत नाही. किंवा उत्तर भारतामध्ये लोखंड नव्हतंच समजा, नंतरच्या टप्प्यात ते अवेलेबल झालं, मग त्यांनी शेती विस्तार मोठा केला. मात्र दक्षिणेत पहिल्यापासूनच मर्यादा आल्यात, कारण भटकी आणि पशुपालक लोक की त्या कारणास्तव हे रिफ्लेक्ट होतं. तसं भगवानपुरा येथील उत्खनात 13 गोल्यांचे खरं सापडले उत्तरेत, म्हणजे की विस्तारशील समाजाला आवश्यक असणारा संदर्भ आणि हत्यारे वापरणं लोखंडामुळे शक्य झालेलं आहे. ओके, की हत्यारे वापरणं हे लोखंडामुळे शक्य झालं आहे. शेतीचा विस्तार करणे, जंगले साफ करणे अशा गोष्टी की वाङ्मयामध्ये देखील की याचा एका पद्धतीने आपला वापर पाहता येत आहे. जे लिटरेचर निर्माण झालं आहे की जसं खंडवनाची कथा आहे समजा पांडवांची, किंवा त्या अगोदर विदेह माधव किंवा विधाध माधवाची कथा आहे की तो एक दिवा घेऊन सदा नीरा नदीकडे येत चालला आहे, म्हणजे जंगलं जाळत चाललं आहे हातातील दिव्याने, अशी एक थिमॅट स्टोरी आहे अतिशय.
लोह या परिसरामध्ये पेंटेड ग्रे स्तरात की लोखंडाचे तुकडे मिळाले, परंतु त्यांचा विशिष्ट आकार मिळालेला नाही, असं आपण विशेषतः म्हणू शकतो. कोणता आहे तर मग लोह हा जो परिसर आहे इथं पेंटेड ग्रे स्तरामध्ये लोखंडाचे तुकडे मिळाले, मात्र की विशेषतः त्यांचा विशिष्ट आकार की आपला विशेषतः मिळालेला नाही, कारण मग ते गंजून गेले. तसा BRW मध्ये काही लोखंडी अवशेष मिळाले. आता ही नावं जे आहेत समजा पेंटेड ग्रेवेअर, BRW, हे तुम्हाला आत्ता लक्षात येणार नाही, बट स्टील एक थीम म्हणून एक फक्त जस्ट लाईक रीड करून घ्या. ओके, ॲक्च्युली हे सध्या जर कमी महत्त्वाचं आहे, बट स्टील की आपण तोही पार्ट सगळा परफेक्टली कव्हर करून घेणार आहोत. हे ज्यावेळेस आपण आर्यनायझेशन हा कन्सेप्ट राहू, आर्य, ऋग्वेद आणि नंतर लेटर वैदिक एज, त्यावेळेस तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने लक्षात येईल. ओके, कारण हे दोन्ही एकमेकांशी जोडले गेलेत. या सगळ्या शब्दांचा वापर तुम्हाला उद्याच्या लेक्चरमध्ये देखील पाहता येईल त्याचा. सो अहर किंवा प्रभास पाटण येथे इसवी सन पूर्व 1000 पूर्वी लोखंड असावे, परंतु त्याचा पुरावा नाही असे म्हणणारा अभ्यासकांचा एक गट आहे की गुजरातचं प्रभास पाटण आहे. पाटण म्हणजे काय तर बाजारपेठ. ओके, पाटण. अलछिन या इतिहास तज्ज्ञाच्या मते पेंटेड ग्रेवेअर, ओके, करड्या रंगाची भांडी ग्रेवेअर, आणि लेट हरप्पन यांच्यामध्ये सलगता शोधणं हे खरं आव्हान आहे. आणि त्याच्यामध्ये की काही लोक म्हणतात की सलगता आहे तर काही म्हणतात नाही आहे. आणि मग ज्यावेळेस असं असतं त्यावेळेस त्याच्यावरती क्वेश्चन विचारली जाण्याची शक्यता थोडी कमी असते, कारण इतिहास तज्ज्ञांमध्येच मतभेद आहेत. सो एक तुम्हाला पुढची हिंट देऊन ठेवता की कोणता पार्ट टाळता येतो समजा. ओके, सो NBP इसवी सन पूर्व 1000 NBP काळात लोखंडाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला, ज्यातून दुसरे नागरीकरण नंतरच्या टप्प्यात घडलेले आहेत. असे ह्याचे सगळे पॉटरीचे प्रकार आहेत. NBP आता तुम्ही पाहताय किती 600 BC आहे. ओके, पुढे PGW आपण पाहिला, हा पाहिला. प्रत्येकाचे वेगवेगळे साधारणतः कालखंड आहेत. त्या कालखंडावरून त्या काळात सापडलेली मातीची भांडी, त्या काळात रंग कोणता वापरला जात होता, या सगळ्यावरून वेगळ्या कल्पनांचा आपल्याला परिचय येतोय तसा. ओके, की साधारणतः तोही मुद्दा आहे. लोहयुग म्हणून ज्याचा विचार केला जातो त्याचा काळ इसवी सन पूर्व 1000 BC पासून स्टार्ट होतो. सो 1000, 600, 400, 200, 100 आणि मग अलीकडं. ओके, कारण इसवी सन पूर्व आहे की लोहयुग म्हणून ज्याचा विचार चालू केला जातो की तो 1000 पासून ते साधारणतः इसवी सन पूर्व 300 BC पर्यंत असं म्हटलं जातं. पुरातत्व विभाग, वैदिक वाङ्मय, त्यातील पुरावे आणि महापाषाण संस्कृतीचा अभ्यास या सर्वांमधून भारतातील लोह वापराविषयी काही ठोस विधाने करता येतात. ओके, मग ती कोणती आहेत की या सगळ्या साधनांमध्ये साधर्म्य नाही आहे, की जसं दक्षिण भारतात कन्याकुमारी जी कुऱ्हाड सापडली त्याच आकाराची कुऱ्हाड की इथं केरळमध्ये किंवा इकडं कर्नाटकात सापडत नाही. ओके, की त्याच्यामध्ये साधर्म्य नाही. तिकडं मातीची भांडी तशी सापडली दक्षिण तामिळनाडूमध्ये, तर इकडं कर्नाटकामध्ये तशी सापडली असं म्हणता येणार नाही. सो लोकलायझेशन इंडियामध्ये खूप मॅटर करतं, वेगळ्या लोकलाइट्स. शेती विस्ताराला उपयुक्त हत्यारे, लोह, मूळ धातू आणि वस्तू निर्मिती भिन्न ठिकाणी होत होते. ओके, की त्यानंतर लोखंड सापडायचं वेगळ्याच ठिकाणी, ते नेलं जायचं वेगळ्याच ठिकाणी. ओके, आणि तिथं त्याची अवजारे किंवा हत्यारे निर्माण केली जायची ती वेगळ्याच ठिकाणी. ओके, हे जस्ट लाईक आज आपण पाहतो की कापूस वेगळ्याच ठिकाणी निर्माण होतो, औद्योगिकीकरण किंवा कापसापासून कापड वेगळ्याच ठिकाणी निर्माण केलं जातं आणि ते विकलं तिसऱ्या ठिकाणी जातं. तसंच यांचं पण होतं की लोखंड सापडतं वेगळ्या ठिकाणी, त्याचे वस्तू, हत्यारे, अवजारे वेगळ्याच ठिकाणी निर्माण केली जातात. तर तो एक पॅटर्न की जरा पहिल्यापासूनच भारतामध्ये आहे असं आपण म्हणू शकतो तसं. ओके, सो महापाषाण काळात की लोह वापर असून लोक पशुपालक भटके जीवन जगत असावेत. NBP काळानंतरही लोह वापराचे सार्वत्रिकीकरण झालेले आहे असं आपण विशेषतः इथं म्हणू शकतो तसं. ओके, सो अशा पद्धतीने की साधारणतः की आपण एक मराठीमधून एक टप्पा आता पाहिला आहे, तो कोणता तर मेगालिथिक कल्चर म्हणजे महापाषाण काळ. याचा सारांश म्हटलं तर काय तर मृतदेहांवरती मोठमोठे दगड ठेवत, या दगडांसोबतच की त्यांनी त्या काळात मग वेगवेगळ्या दागदागिने निर्माण केलेत, मातीची भांडी निर्माण केली आहेत, खास करून लोखंडी वस्तू वापरल्या. हे सगळे खास करून या काळात हंटर अँड फूड गॅदरर्स होते, डोमेस्टिकेशन करत ॲनिमल्स, ॲनिमल हजबंड्री हा त्यांचा एका पद्धतीने बिझनेसही होता. काही प्रमाणात की जसं सातवाहन काळ होता समजा नंतरचा चालू झाला आहे, त्या काळात त्यांचे रोमन साम्राज्याशी व्यापार होता, मग त्यांचा संपर्क यांच्याशी आला असावा. आपल्या सिलेबसमध्ये एक घटक आपण डिस्कस केला आहे की मेगालिथिक कल्चर, त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन ऑफ अ पॅस्टोरल अँड फार्मिंग कल्चर आउटसाइड द इंडस. ओके, डेव्हलपमेंट ऑफ लाईफ हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तो मुद्दा आपण इथे ऑब्झर्व केला तसा. ओके, त्यानंतर द मेगालिथिक कल्चर्स हा जो फंडा आहे
अँड आय होप की तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात आलं असेल, ही सगळी लोक तमिळ ही भाषा वापरत असत. ओके, दगडाची हत्यारे, त्यासोबतच साधारणतः की जी अश्मयुगात केली गेली होती, की नंतर मग मध्ये तांब्याची हत्यारं होती, त्यांच्याहीपेक्षा ॲडव्हान्समेंट म्हणजे यांनी लोखंडाची हत्यारे वापरली आहेत. शेती यांनी केलेली नाही आहे, केली असेल तर ती कमी प्रमाणात आहे. भात आणि रागी RAG आहे ही पिकं ती विशेषतः घेत असत तसे. ओके, समृद्धांवरती मोठमोठे दगड ठेवत म्हणून यांना महापाषाण काळातील लोक म्हटलं आहे. आंध्र प्रदेश, तामिळनाडू या परिसरामध्ये यांचं कॉन्सन्ट्रेशन जास्त होतं. महाराष्ट्रातही यांच्या काही साईट्स सापडल्यात, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, त्या मग जुनापणी समजा. ओके, ती आहे. वाराणसीला पण यांच्या साईट्स आहेत. नॉर्थ वेस्टमध्ये पण त्या आहेत, खास करून मग मकारान किनारा, बलुचिस्तान या परिसरामध्ये, आणि अगदी काश्मीरमध्ये देखील एक किरकोळ काही साईट्स यांचे सापडल्यात असं तज्ज्ञांचं अलीकडचं मत आहे. ओके, सो साधारणतः ह्याचा सगळा कॉम्पोनंट आपण पाहिला आहे. तो मग कोणता तर मेगालिथिक कल्चर हा एक कॉम्पोनंट आपण आता चर्चा केलेली आहे तसे. ओके, की साधारणतः मेगालिथ आणि मेगालिथिक की हा जो फंडा आहे तो आपण जरा आता व्यवस्थितरित्या चर्चेमध्ये घेऊयात पुन्हा. ओके, आता सो लेट अस डिस्कस few concepts in English also. Okay, let us start. याच्यामध्ये आता काय काय चेंजेस घडत आहेत. ओके, सो आपण आत्तापर्यंत जे काय पाहिलं ते मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम या दोन्ही मीडियममधून ते आपण पाहतोय तसं. ओके, सो जेणेकरून की आपल्या एकाच लेक्चरमध्ये की आपला बायलँग्वेजही जात आहे तसं, आणि त्यासोबतच की वेगळे काही कन्सेप्ट्स की साधारणतः ते ओव्हरलॅप होत आहेत ते अजून बेटर वेने लक्षामध्ये येतच राहतील तसं. ओके, एखादा दुसरा पॉईंट मिस झाला असेल तर तो इंग्लिशच्या माध्यमातून देखील आपण चर्चेमध्ये घेणारच आहोत. की सो लेट अस स्टार्ट द टॉपिक फ्रॉम अवर सिलेबस, that is the distribution of a pastoral and the farming cultures outside the Indus. Okay, and the development of life. Peninsular India has long been known to contain a large number of megalithic structures or the type of various burials or the various varied types belonging to the early Iron Age. Okay, this concept we generally refer to it as the early Iron Age. Okay, often such burials are grouped in small clusters but occasionally extend over quite large areas. Okay, so they extend nearly the southern or the Deccan Peninsula as well as the KG Basin. Okay, Kaveri, Krishna, Godavari Basin. They also include the plain burials such as urn deposited in pits, without any significant lithic appendage. Okay, this is one of the basic feature. Despite cultural or the regional disparities, they share a common cultural equipment indicating the widespread influence of a single technological tradition. Okay, widespread influence of a single technological tradition. During the last century, quite a large number of sites were mindlessly ransacked or despoiled rather than the excavated. ओके, की आपल्याला नवीन वेगळ्या साईट्स अलीकडे या काळात सापडत गेल्यात, त्यावर आपण वेगळी अनुमानं लावत आहोत तसे. One of the earliest investigator who seriously recorded his discovery, that is J. Babington, okay, whose concise and illustrated account of the megalithic burials of the Malabar appeared in 1823. We also have discussed about the Alexander Ree also, as well as the Babington. It's the same. Okay, yeah, in the same age he appeared.
Nearly 3 decades later, Captain Meadows Taylor published his research into the megalithic burials of the Sorapur area also. Okay, Sorapur area also. His excavation was a truly scientific and in a technological competence ahead of its time. Okay, so different type of the burials he excavated, and then he concluded few points. Next, he tried to trace the ancestry of these burials to the Celtodruids or the Celtoscythians. Okay, सेल्टोड्रोइड्स म्हणजे काय तर द्राविड और सेल्टोसिथियन्स किंवा शकांशी त्याने काही जोडण्याचा प्रयत्न केला असं देखील आपण म्हणू शकतो. लॅटिन वर्ड्स आहेत. मिडवाइल J.W. Briggs had attempted to correlate the megalithic monuments of the Nilgiris with some of the customs and the rites of the indigenous tribes, particularly the Todas. ओके, की तोडा नावाचे ज्या ट्राईब्स आहेत, आदिवासी भटके लोक आहेत, त्यांच्या संबंधित काही त्याने एका पद्धतीने कन्क्लुजन मांडण्याचा प्रयत्न केला. The other noteworthy excavation of these burials conducted during the later half of the 19th century and the first quarter of the 20th were J.H. Riet Karnak. ओके, जुनापणी नियर नागपूर महाराष्ट्र. ओके, साधारणतः या नागपूर परिसरामध्ये हे सगळं तुम्ही डेप्थली लक्षात ठेवा अशी अपेक्षा नाही आहे. आपले मॅक्झिमम स्टुडंट्स इनिशियल स्टेजमध्ये असतील. सो जुनापणी आहे समजा नागपूर परिसरात आहे, किंवा आदिचन्नूर आहे समजा, ती साधारण तामिळनाडू परिसरामध्ये येतात एकदम, की एवढ्या गोष्टी तर लक्षात आल्या, दॅट इज मोर दॅन एनफ. ओके, सो W. Logan in Malabar and Alexander Ree at Perambur and Adi Challanur. Okay, again and again ही साईट रिफ्लेक्ट होते. सो जुनापणी नियर नागपूर आहे, आदी चलनूर आणि पेरांबूर कुठं अलेक्झांडर रीड तामिळनाडू. E.H. Hunt at Raigir in Hyderabad and J.H. Hutton in Assam and J.H. Hutton in Assam. Okay, so this is one of the basic theme. So this different type of a burial again we can observe. This is the next form of a burial. A general outline of a megalithic culture was thus arrived at, but accurate information was still lacking on such vital issues as the authors, the time span, and the cultural historical context of these megalithic burials. Okay, this is one of the advanced phase. Meanwhile, there had been many theories, but none could provide any satisfactory answers to these vexed problems. Okay, इथं इतिहास तज्ज्ञांमध्ये वेगळी मतांतर होती, त्या वेगळ्या लोकांची वेगळं म्हणणं होतं, आणि ते म्हणणं नंतरच्या टप्प्यामध्ये इकडं रिफ्लेक्ट झालं आहे. इट वॉज नॉट क्लिअर अंटिल 1947 when the excavations were conducted at Brahmagiri that for the first time a fixed chronological point for a representative series of a South Indian megalithic tombs. Okay, ब्रह्मगिरी या ठिकाणी 1947ला वेगळे काही एक्साव्हेशन्स कंडक्ट केलेत, अँड दॅट वॉज एस्टॅब्लिश्ड बाय प्लेसिंग देम in a related cultural sequence. Okay, related culture sequence. Since then, the megalithic burial have been excavated with the same information purpose in various parts of a country, and this added a considerably to our existence knowledge of our subject. Okay, हे साधारणतः हा एक मेजर मुद्दा येतो आहे की ब्रह्मगिरी या ठिकाणी झालं एक्साव्हेशन, नंतर एका पद्धतीने त्यांची क्रोनॉलॉजी की क्रम एका पद्धतीने सेट करण्यात आला आहे ऐतिहासिक दृष्टिकोनातून, आणि त्यानंतर बऱ्यापैकी याबद्दल चर्चा चालू झालेली आहे. तशी इन अ कंटेक्स्ट ऑफ ॲक्युरेट नॉलेज इट वुड परहॅप्स बी डिझायरेबल टू आउटलाईन द सॅलियंट फीचर्स ऑफ इंडियन मेगॅलिथिक टॉम्स अँड रिलेटेड टू इट्स कल्चर डिस्ट्रीब्युशन. ओके, की हे भारतभर या काळात वेगळ्या ठिकाणी कुठे कुठे डिस्ट्रीब्यूट झाले होते, तर त्याबद्दल आपण जरा आता कन्सिडर करूयात की भारतभरामध्ये त्यांचं डिस्ट्रीब्युशन वेगळ्या ठिकाणी कुठं होतं. द मेगालिथिक बरियल्स शो डेन्सर डिस्ट्रीब्युशन इन द पेनिन्सुला साऊथ ऑफ द विंध्याज. ओके, साऊथ ऑफ द विंध्याज. आउटसाइड द पेनिन्सुला दे हॅव बीन रिपोर्टेड फ्रॉम अ बलुचिस्तान अँड बलुची अँड अ पर्शियन मकारान, वागदोर, then Shah Bilawal and Murad Mehman, the last three within the radius of 32 kilometers at the Karachi. Okay, so Astota 27 kilometers east northeast of Mardan in Pakistan.
ओके, की साधारणतः अर्थातच कुठं सापडतोय तर भारतभर भारतीय उपखंडात वेगवेगळ्या ठिकाणी सापडत आहेत. नॉर्थ वेस्टमध्ये पण आहेत, पाकिस्तानातही आहेत आणि दख्खन पेनिन्सुलावरती पण आहेत, इकडेही आहेत. समजा दक्षिण भारतामध्ये तर आहेतच आहेत तसं. ओके, सो डिस्ट्रीब्युशन कुठं आहे? लेह व्हॅली ऑफ लडाख, बुरझाहोम अँड गफरकल इन व्हिसिनिटी ऑफ श्रीनगर, की श्रीनगरच्या परिसरामध्ये ह्या 2 साईट्स आहेत, तिथे देखील आपल्याला सापडत आहेत. तसं एक देवसा म्हणून एक साईट आहे, देवसा 52 किलोमीटर्स ईस्ट ऑफ जयपूर इन राजस्थान. ओके, पुढं खेरा आहे, खेरा विथिन 6 किलोमीटर वेस्ट ऑफ फतेहपूर सिक्री, की अगदी इथं पण सापडतात आग्रा परिसरात. पुढं देवधुरा अबाउट 30 किलोमीटर फ्रॉम साऊथ ईस्ट ऑफ अल्मोरा. ह्या थोड्या डेप्थमध्ये नोट्स आहेत, एवढ्या डेप्थमध्ये जाण्याची सुरुवातीला आवश्यकता नाही, नंतर तुम्हाला करावंच लागणार आहे, बट सुरुवातीला त्याची आवश्यकता नाही. द आउटक्रॉप्स ऑफ द विंध्याज in a district of the Allahabad, Kotia, then Banda and Mirzapur. Okay, Allahabad, Kotia and Banda at Mirzapur. And next phase is a Varanasi, that is a Kakoria in Uttar Pradesh, and a Saraikola in a district of Singapore, Bihar. Okay, तर थोडक्यात तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं की भारतभर आहेत आणि वेगळ्या पर्टिक्युलर रिजनमध्ये त्या सेटल झाल्यात. एवढं जरी लक्षात आले तरी सदस्य घडीला महत्त्वाचं आहे. सो टू धिस फॉर्मिडेबल लिस्ट मे बी ॲडेड the megaliths of the northeastern India extending from Assam to the Bastar. Okay, Bastar जिल्हा आहे ती तुम्हाला तर माहितीच असेल. So Assam to Bastar and belonging perhaps to the Southeast Asian tradition being introduced into the northeastern India Austro-Asiatic immigrants. Okay, हे साधारणतः एक अंदाज लावला जातोय आसाम परिसरातही आहे, त्या परिसरात आपला ऑस्ट्रो एशियाटिक लोक जे आपण साधारणतः म्हणतोय. ओके, की त्या संबंधित एक वंश किंवा त्या वंशाचे लोक आपण म्हणू शकतो तसं. इन दिस रिजन द मेगालिथ्स आर नोन टू बी मोर ऑर लेस अ लिव्हिंग ट्रेडिशन ऑफ ॲबोरिजिन्स, की एका पद्धतीने या परिसरामध्ये असले वेगळे आदिवासी लोक आहेत, या आदिवासी लोकांच्या परंपरांशी सिमिलर जाणारा हा एक प्रकार आहे असं आपण त्याला विशेषतः म्हणू शकतो तसा. ओके, दीज आर मोस्टली कॉमनरेटिव्ह रादर दॅन दी सपोचरल. ओके, ते साधारणतः यांची जी पद्धती आहे, जो पॅटर्न आहे तो थोडा वेगळा आहे, नया आहे हा आपण जो म्हणतो की आजपर्यंतचा नवीन प्रकार आहे. फ्रॉम द अबो डिस्ट्रीब्युशन द 4 रिजनल कॉम्प्लेक्सेस मे ॲट अ प्रेझेंट बी रिकग्नाइज्ड. फर्स्ट वन इज द पेनिन्सुलर, सेकंड वन एक्स्ट्रा पेनिन्सुलर मीन्स कव्हरिंग द नॉर्दर्न इंडिया. ओके, एक्स्ट्रा पेनिन्सुलर इन्क्लुडिंग जम्मू अँड काश्मीर. ओके, की एक्स्ट्रा पेनिन्सुलरमध्ये जम्मू काश्मीर, पुढं विंध्य देखील येतं आहे, विंध्य अँड देन नॉर्थ ईस्टर्न, विंध्याज ॲज वेल ॲज द नॉर्थ ईस्टर्न एरिया असं आपण त्याला म्हणू शकतो आहे. इन ॲडिशन ऑन दी नॉर्थ वेस्टर्न बॉर्डर्स ऑफ दी सबकॉन्टिनेंट इस्पेशली इन दी बलुचिस्तान अँड बलुची अँड पर्शियन मकाराना, पर्टिक्युलरली ॲट द जँगियन जिवनारी अँड दी मुघलगुंडाई कॅरन बरियल्स with their characteristic red wear offer painted in the black with the bands of the volutes or the spirals, and showing the use of iron and the domestication of a horse from yet another group. Okay, so these are the various types as well as the differences in the type of burials we can say. Okay, so different type of burials. Next phase, an interrelationship between the megalithic custom of these areas has not been yet established, but speculative as it may be, it does not stir the imagination. Okay, who shows that? Lehsik in 1974 mentioned something about it. Okay, तर हा एक मुद्दा आहे, खूप काही डेप्थमध्ये जाण्यासारखं नाही, फक्त इंडियन सब कॉन्टिनेंटमध्ये वेगवेगळ्या ठिकाणीचे अवशेष आपल्याला सापडतात एवढं लक्षात घ्या. पुढचा मुद्दा, अ नोटवर्दी फीचर concerning megalithic is however the paucity of habitation sites of a related culture. Okay, so paucity एका पद्धतीने तिथं काही क्लिअर कट अंडरस्टँडिंग आपल्याला संपूर्ण सब कॉन्टिनेंटमध्ये पाहता येत नाही असं आपण विशेषतः इथं म्हणू शकतो तसं. ओके, दॅट इज व्हॉट दी वन ऑफ दी मेजर डिफरन्स इन बिटवीन दीज टू. नेक्स्ट फेज, एन्व्हायरमेंट अँड सबसिस्टन्स इकॉनॉमी ऑफ दिस पीपल, की हे जे मेगालिथिक लोक होते यांच्या काळात पर्यावरण एका पद्धतीने कसं होतं, त्यांची जीवनमानाची राहणीमानाची आणि पोटापाण्याची सोय थोडक्यात कशी होती, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आपण इथं ऑब्झर्व करू शकतो. ॲज अ स्टेटेड अबव, द मेगालिथिक बरियल्स आर डेन्सली कॉन्सन्ट्रेटेड इन द पेनिन्सुला शोईंग अ व्हेरिड टोपोग्राफी. ओके, शोईंग अ व्हेरिड टोपोग्राफी
while in some regions they are found near the large tanks. In others, they are located in a dry areas where the rock bench is high and soil cover is thin, and yet in others they were erected in the monsoon fed laterite area. ओके, की जस्ट लाईक लॅटराईट टाईपची जी माती आपल्याला सापडते, ओके, तर त्या परिसरामध्ये देखील की एका पद्धतीने ही जी रचना आहे ती रचना आपण ऑब्झर्व करू शकतो तसं. So apart from certain geological or topographical consideration, their distribution was also conditioned by the availability or access to the resource material like iron, gold, etc. ओके, यांचे जे प्रमाण आहे समजा ते प्रमाण कोणत्या वेगळ्या मार्गाने जाते आपण पाहू शकतो आहे. आता एक्झाम्पल, द मेगालिथ्स ऑफ विदर्भा. विदर्भातील आपण जे म्हणतोय की गडचिरोली, भंडारा, गोंदिया आज किंवा जुना पाणी नावाची फेमस साईट आहे. जुना पाणी की नावही लक्षात ठेवण्यासारखं आहे. सो the megaliths of the Vidarbha are concentrated in the district Bhandara, Nagpur and Chandrapur in Maharashtra, which have abundant supplies of raw iron, coal and manganese. Okay, so साधारणतः याच्यामध्ये मग भंडारा, नागपूर, चंद्रपूर आणि महाराष्ट्र याचं abundant supplies of raw iron. ओके, की ज्या परिसरामध्ये की आपलं कच्चं लोखंड मिळतं आहे, कोळसा आणि मँगनीज मिळतोय समजा. याच्यामध्ये द केस ऑफ द रिजन in a North Karnataka well known for its high quality iron ore which is similar. ओके, याच्यानंतर मग हीच घटना आहे की ह्या लोकांनी लोखंडावरती या काळात मोठं नियंत्रण मिळवलं आहे असं आपण म्हणू शकतो आहे. द सेम सिच्युएशन इज ट्रू फॉर एन्शियंट गोल्ड माइन्स ॲट मास्की. ओके, द कुप्पटगुडा रेंज अँड अदर प्लेसेस. ओके, एन्शियंट गोल्ड माइन्स कुठं आहेत तर मास्की किंवा ज्याला आपण KGF, कोलार गोल्ड फील्ड्स, कोलार, हट्टी, मास्की हा एक जो समूह होता त्यांच्याबद्दल आपण इथं ऑब्झर्व करू शकतो आहे. द इकॉनॉमी विच कॅरेक्टरायझेस द मेगॅलिथिक कल्चर इन अ पेनिन्सुलर इंडिया इज रिफ्लेक्टेड बाय द फाइंड ऑफ ग्रेन्स अँड आर्टिफॅक्ट्स ॲट सम ऑफ द बरियल्स ऑर द बरियल कम हॅबिटेशन साइट्स. ओके, सम ऑफ द बरियल्स ऑर बरियल कम हॅबिटेशन साइट्स. ॲज रिगार्डेड सिरल्स, द अवेलेबल एव्हिडन्स इज ॲडमिटेडली थिन अँड मे नॉट बी कन्सिडर्ड ॲज अ कन्क्लुसिव्ह. ओके, so the available evidence is admittedly thin and may not be considered as the conclusive regarded to the cereals. एका पद्धतीने धान्य आणि धान्याचं जे स्वरूप आहे त्याबद्दल आपण चर्चा करतो आहे. साइट्स इन द विदर्भ एरिया कोणते आहेत मग नैकुंड अँड भागीमहारी हॅव यील्डेड रिमेन्स ऑफ अ कॉमन पी, ब्लॅक ग्रॅम, व्हीट, लेंटेल, इंडियन जुजुब अँड बार्ली. ओके, सो एका पद्धतीने ऑलिव्ह ऑइल टाईप काय असतं तर मग एक इंडियन जिजुबी की एका पद्धतीने ते एक थोडासा नैसर्गिक तेलाचा एक वेगळा प्रकार आहे समजा. ओके, तो येतोय तसा जस्ट लाईक ऑलिव्ह ऑइल. इन तमिळनाडू पय्यमपल्ली यील्डेड रिमेन्स ऑफ द चार्ड ग्रेन्स ऑफ अ ग्राम. नेक्स्ट पार्ट इज द ग्रीन ग्राम. नेक्स्ट पार्ट इज द रागी, दॅट इज अ फिंगर मिलेट. अँड आदिचल्लनूर द रिमेन्स ऑफ अ पॅडी, हस्क राईस अँड द मिलेट सीड्स. ओके, की साधारणतः हे अवशेष आपल्याला वेगळे सापडत आहेत जे ऑलरेडी आपण मराठीमध्ये देखील पाहिलेले आहेत तसं आहे. ओके, फ्यू ऑफ दी स्टुडंट्स दोज हू आर प्रिपेरिंग इन इंग्लिश मीडियम. ओके, सो वी आर ऑब्झर्विंग व्हेरियस टाइप ऑफ स्लाइड्स रिलेटेड टू दी मेगालिथिक कल्चर्स. लेट अस डिस्कस. सो फ्रॉम द साइट्स इन कर्नाटका, फ्रॅस्फाइट अँड कोपा केम द एव्हिडन्स ऑफ अ पॅडी हस्क. हस्क मीन्स जळालेल्या धान्याचे कण, हाफ बर्न्ड मोस्टली. ओके, सो पॅडी हस्क मीन्स भाताची जी कण आहेत समजा जळालेलं भाताची जी प्रकार आहेत समजा ते आपलं ऑब्झर्व होत आहेत. फ्रॉम द लिमिटेड एव्हिडन्स ऑफ अवेलेबल वन कुड आर्ग्यू दॅट राईस परहॅप्स फॉर्म्ड द प्रिन्सिपल सिरियल क्रॉप्स ऑफ द सदर्न रिजन अगेन्स्ट व्हीट अँड बार्ली ऑफ द विदर्भा अँड नॉर्दर्न डेक्कन. ओके, सो व्हीट अँड बार्ली ॲट अ विदर्भ अँड नॉर्दर्न डेक्कन असं आपण साधारणतः म्हणू शकतो तसा. ॲज for the artifactual evidence, it is seen that among the iron objects obtained from the various excavated megalithic burials and related habitation strata, the number of agricultural tools like sickles or hoes has been rather insignificant. This would lead us to postulate that the megalithic people did not practice agriculture on a settled scale but led a pastoral life. Okay,
की साधारणतः एका पद्धतीने काय झालं की त्यांना ॲग्रिकल्चरमध्ये इंटरेस्ट नव्हता, तर त्यांना पशुपालनामध्ये जास्त इंटरेस्ट होता, असं आपण ऑलरेडी चर्चा केली आहे की सगळं काही जे इंग्लिश मराठीत जे पाहिलं ते इंग्लिशमध्ये आपण पाहतो आहे. दिस पॉस्युलेट इज अ फर्दर सपोर्टेड बाय द फॉनल रिमेन्स विच शोज अ डॉमिनन्स ऑफ द कॅटल बोन्स. एका पद्धतीने जे कॅटल बोन्स आहेत त्यांच्यावरूनही आपल्याला एका पद्धतीने ही माहिती लक्षामध्ये येते असं आपण म्हणू शकतो आहे. द प्रेझेन्स ऑफ द हॉर्स स्कल, the presence of the horse skull among the skeletal remains and the horse bits and stirrups among the miscellany of the metal object deposited in some of the megalithic tombs would suggest that the builders of these tombs were equestrians, means घोडेस्वार होते. Okay, indicating again their non-agricultural nomad way of a life. Okay, so याचा meaning काय आहे तर घोडेस्वार. लॅटिन मध्ये हा कन्सेप्ट येतो आहे इक्वेस्ट्रन्स. ओके, दिस वन. सो टॉपोलॉजी ऑफ दॅट पिरियड, लेट अस डिस्कस इट. एव्हर सिन्स द फर्स्ट रिपोर्टेड फाइंड ऑफ अ मेगालिथिक बरियल इन इंडिया, डिफरंट नेम्स डिराइव्ड फ्रॉम द युरोपियन एनालॉजीज have been given to these burials, which were very misleading indeed. Okay, actually it is a misleading, just like IVC is a misnomer. So let us discuss this one. The first scientific attempt at classifying these monuments was made by famous historian Krishna Swami. Okay, so Nilkanta Shastri is the different one and this is the Krishna Swami. One is the Nilkanta Shastri, second one is the Krishna Swami. What he says, this classification however was soon found to be inadequate as a new type continued to come to light as a result of various type of excavations. Okay, नवीन जे काही उत्खननातून प्रवाह निर्माण होत आहेत, संशोधनातून प्रवाह निर्माण होत आहेत, त्यांचा आपण आढावा घेतो आहे. अकॉर्डिंग टू दी करंट टर्मिनॉलॉजी, द मेगालिथिक बरियल शो अ वाईड रेंज ऑफ डिस्ट्रीब्युशन ॲज मेन्शन बिलो. ओके, यांच्यामध्ये वेगळे प्रकार कोणते आहेत जे ऑलरेडी आपण मराठीतही चर्चा केली. आता इंग्लिशमध्ये थोडेसे पाहून घ्यात कोणकोणते प्रकार आहेत. This typological classification is a fraught with the difficulties because of the variation between the surface medication and the excavated plan and content. Okay, thus a stone circle on a surface may on excavation reveal a pit, a sarcophagus and an urn etc. Okay, की जे दफनाचे वेगळे प्रकार आपण पाहिले की एखाद्या पेटीमध्ये लाकडी नव्हे तर दगडाच्या पेटीमध्ये ते पॅक करून टाकणं, किंवा एखादा मृतदेह मोठ्या भांड्यामध्ये परून टाकणं, किंवा की मग मेंढगीर की एखादा वीर कोणतरी योद्धा आहे तो मरण पावला आहे त्याच्यावरती मोठा दगड आणि त्याच्या आजूबाजूला स्टोन सर्कलचं दगड लावणं, हे जे सगळं प्रकरण आहे. ओके, सरफेस मे ऑन एक्सावेशन रिव्हील अ पिट, सॅक्रोफॅगस अँड अर्न एक्सेट्रा. ओके, असं थोडक्यात त्यांचं मत आहे. पुढचं लेट अस डिफाइन इट इन अ पर्टिक्युलर पेनिन्सुलर रिजन, की आता दख्खनीच्या पठारावरती हे नेमकं काय काय करत होत्या. ओके, त्यांच्या पद्धती कोणत्या होत्या. कॅड सर्कल्स इन विदर्भ अँड महाराष्ट्र, खास करून विदर्भातील जुनापानी, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या परिसरात काय होतं. सो कॅन्ड सर्कल्स, सिस्ट सर्कल्स, पिट सर्कल्स, मेहनगीर्स अँड अलाइनमेंट्स इन द डेक्कन प्लेटियू अँड रिकॉग्नाइज इन कर्नाटका. याच्यामध्ये आता काय काय घडतं आहे. Sits with a passage or a passage chamber tombs in districts of the Belgaum, Bijapur and Karnataka. बेळगाव, बिजापूर अँड कर्नाटका. ओके, तर या परिसरामध्ये ओके. सो आता काय काय घडतं इथे एकदा पाहूयात. सो जस्ट लाईक हे आहेत, याच्या आतमध्ये प्रमुख कोणतरी पुरला गेला समजा आणि आजूबाजूला एका वेगळ्या पद्धतीने हे सर्कल करण्यात आलेले आहेत तसं. ओके, पुढे साधारणतः ही पेटी आहे अक्षरशः, याच्या बाजूला वेगळे दगड आहेत आणि सर्कल केला आहे. ओके, हा एक वेगळा फंडा आहे. साधारणतः हे काय आहे तर मग आपण यांना मेनगीर असं म्हणतो आहे. एक मेनगीर किती मोठा आहे पहा, की याची हाईट एवढी आणि एवढी, की कमीत कमी 3 पटीपेक्षाही तो मोठा आहे. आता हे एवढे त्यांनी आणले कसे. ओके, त्या काळात मग JCB किंवा क्रेन वगैरे असं काही प्रकार नव्हता, तर देखील आणले कसे हा पण एक मुद्दा आला आहे. ओके, अगेन दिस वन, इकडं एक आहे, मागं आहे तिकडे. ओके, सो डोलमॅन हा जो प्रकार आपण म्हणतोय तसं. ओके, मलचंद्रम या ठिकाणचा आहे. तमिळ ब्राह्मी इन्स्क्रिप्शन आहे ऑन अ हिरो स्टोन. ओके, हा आपला एकेकाळी हिरो होता, आपल्यासाठी मरण पावला आहे. हे पण इथं पाहू शकतो की इथं ते लिहिलं त्यांनी त्यांच्या पद्धतीने तसं.
ओके. सो इकडं डोलेमन आहे की एका पद्धतीने छोट्या घरासारखीच रचना आहे, त्याला रिस्पेक्ट मेनगीर आहे. तिरुपूर कुमार पल्लम या ठिकाणचा तसा. ओके. सो तो एक मुद्दा येतो आहे. हे वीरगड आहे की इथे एक योद्धा दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. इकडे साधारणतः पुन्हा तो आहे की एक वाघासारखा इकडं प्राणी दाखवला आहे आणि त्यांनी कोरून ठेवलं आहे समजा तसं. ओके. व्यवस्थित ऑब्झर्व करा. यांना आपण वीरगड असं देखील म्हणतोय, वीरगड. सो अगेन की इथं दगडाची पेटी आहे, नॉट लाकडी पेटी. त्या पेटीमध्ये एका पद्धतीने त्याला पॅक करून ठेवलं आहे, पार्सल. सो डोलेमोनाइड सिस्ट्स, cairn cysts, circles, urn burials and the barrows and the sarcophagus in a district चिंगलपूट नॉर्थ अँड साऊथ आर्कॉट. आर्कॉट तामिळनाडूमधलं. ओके. की या परिसरात सापडत आहेत. cairn circles and cysts including the variety in पुडुक्कोट्टाई, कोइंबतूर region, तामिळनाडू. Next phase, urn burials in a district Tirunelveli at the tip of a peninsula, and the next advanced phase is the Tamil Nadu. Okay. So next phase is the डोलेमोनाइड सिस्ट. याच्यामध्ये अर्न बरियल्स, हेडस्टोन्स और मशरूम शेप्ड अम्ब्रेलाज, स्टोन्स, टुपिकल्स और कोडाइकल्स, हुड स्टोन्स अँड द रॉक कट अंडरग्राउंड केव्स विथ द सिंगल और मल्टिपल चेंबर्स, कॅटाकॉम्ब टॉम्स इन केरला. ओके. की थोडक्यात जिथं जिथं रिजन बदलतोय त्या त्या परिसरामध्ये यांचे पुरण्याच्या किंवा दफन करण्याच्या पद्धती थोड्याफार बदलत जात आहेत असं आपण थोडक्यात म्हणू शकतो आहे. ओके. एक्स्ट्रा पेनिन्सुलर रिजन सिस्ट्स इन द लेह व्हॅली. ओके. की पेनिन्सुला आपण पाहिला आहे, त्याच्यामध्ये वेगळे बरियल्सचे प्रकार पाहिलेत. आता एक्स्ट्रा पेनिन्सुला बाहेरचे कोणते आहेत समजा. ओके. त्याच्यामध्ये मेंढगीर्स इन बुर्जा होम अँड गफक्रल इन नेबरहुड ऑफ श्रीनगर, स्टोन सर्कल्स अँड द cairns नियर जयपूर, देन डोलेमन्स इन अ रिजन ऑफ अल्मोडा. ओके. अल्मोडा जिथं विवेकानंदांची समाधी, स्वामी विवेकानंद समजा. नेक्स्ट पार्ट इज द विंध्यान रिजन, विंध्य परिसरात. Cysts enclosed by cairns in the district Allahabad, then Mirzapur and Varanasi. Next phase is the northeastern region. Okay. What about in northeastern region? The Menhir and their alignment, then Dolomens, then Stone Circle, cairn and stone sits in Assam, Chota Nagpur and the बस्तर डिस्ट्रिक्ट की जिथे नक्षलवादी कारवाई जास्त होत आहे समजा. मॅपवरती तुम्ही पाहिलाच असेल. तर ह्या परिसरात थोडक्यात हे वेगवेगळे आहेत, सगळंच काही लक्षात ठेवण्याची गरज नाही, बट आपण हे एनलिस्ट करू शकतोय समजा तसं. अमंग द अबव टाइप्स द वुड स्टोन्स अँड द अंडरग्राउंड केव्स, कॅटाकॉम्ब टॉम्स हॅव नॉट येट बीन एक्साव्हेटेड सायंटिफिकली. ओके. द अम्ब्रेला स्टोन्स, छत्रीसारखे वरती जे ठेवतोय किंवा आपण मशरूम स्टोन असं म्हणतोय त्यांना. सो कुडाई कॅनाल्स हॅव a definite orientation in that each of the quadrantal clinostats faces of the cardinal directions. की एका पद्धतीने मग डायरेक्शनचं जे कार्डिनल डिरेक्शन्स जे आपण म्हणतोय. ओके. हे सांगतो ते कोणते तर अम्ब्रेला स्टोन्स असं आपण म्हणू शकता. ते सिमिंगली डिफरन्शियल डिस्ट्रीब्युशन इज अ कंडिशन्ड लार्जली बाय द रॉक मटेरियल अवेलेबल इन अ पर्टिक्युलर रिजन. की ज्या परिसरात जे दगड सापडत आहेत त्या दगडांनुसार ते मृतदेह एका पद्धतीने पॅक करतायत. ओके. असं आपण विशेषतः म्हणू शकतो. पुढचा मुद्दा, कल्चरल इक्विपमेंट्स यूज्ड ॲट द टाइम ऑफ अ मेगालिथिक एज. ओके. कल्चरल इक्विपमेंट्स यूज्ड ॲट द टाइम ऑफ द मेगालिथिकल एज, त्याचाही आपण जरा थोडा आढावा घेऊयात. बिकॉज कल्चरचा एक मोठा इम्पॅक्ट आहे. आपला हिस्ट्रीचा सिलेबस त्यांनी त्याच अँगलने फ्रेम केला आहे तसा. ओके. सो डिफरंट टाईप ऑफ कल्चरल इक्विपमेंट्स. So the diagnostic traits of the megalithical culture of a peninsular India include widely familiar dual tone ceramic. Dual tone ceramic known as the black and red ware and plentiful use of iron. त्याला आपण काय म्हणतोय तर BRW. मग इथं कंपल्सरी लक्षात ठेवायचं BRW कशाशी संबंधित आहे, मेगालिथशी संबंधित. दॅट्स इट. ओके. BRW मेगालिथशी संबंधित आहे. ओके. दिस वन. There are in addition 4 other associated ceramic, all blackware, सगळी काळी भांडी, redware पूर्णपणे लाल भांडी, micaceous redware
अँड रसेट कोटेड पेंटेड वेअर. ओके, की साधारणतः बट त्याच्यामध्ये कोणतं तर ब्लॅक अँड रेड वेअर जास्त प्रमाणात आहेत, BRW. ओके, असं आपण म्हणू शकतो तसं ब्लॅक अँड रेड वेअर. अमॉंग दीज द ब्लॅक अँड रेड अँड ऑल ब्लॅक वेअर शो अ कॉमन फॅब्रिक. ओके, बऱ्यापैकी त्यांची जी रचना आहे भांड्यांची ती समान आहे. हॅव्हिंग बीन मेड आउट ऑफ अ फाईन पेस्ट विथ द स्पार्स यूज ऑफ अ क्वार्ट्ज हस्क or other tempering material. Okay, again that is the final one. पुढचा टप्पा, the pots are wheel made seemingly on a slow wheel and fired at a comparatively low temperature. Okay, that is one of the reason. Common shapes represented in these wares are bowls, dishes, lids, funnel shaped vases, tulip shaped vases, ring stands for pots, etc. Okay, again that is the basic theme. The red ware show a dull terracotta red surface with a pale drab shape occasionally painted in the black or light brown color. एक फक्त एकदा वाचून घ्या, सगळं महत्त्वाचं नाही आहे, ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण हायलाईट करतच आहोत तसा. ओके, ऑलरेडी मराठी मीडियममधून आपण पाहिलं, बट स्टील फॉर इंग्लिश मीडियम स्टुडंट वी आर गोइंग टू ऑब्झर्व दिस व्हेरियस स्लाइड्स. नेक्स्ट पार्ट, इट इज रिप्रेझेंटेड मोस्टली इन द व्हेसेस इन्क्लुडिंग द लेग्ड वन्स, double knobbed lids and the ring stands. Okay, next phase, the micaceous red ware is of a medium fabric with the flakes of a mica, fine stand and hay as a tempering material and showing an unoxidized core station. Okay, this one. The range of a shape is limited to the globular bases with funnel mouths. Okay, again that is the basic one. The ware is also occasionally painted in the black with a linear design. Okay, painted in a black with various types of the linear designs, असं आपण इथं म्हणू शकतो. Okay, next one, the micaceous red ware is mostly found in the megalithic burials in the विदर्भा region. हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की विदर्भ परिसरात कोणता आहे तर मिकासियस रेड वेअर असं आपण त्याला म्हणू शकतो. ओके, पुढचा प्रकार आहे the russet coated painted ware is decorated with the simple rectilinear or a slightly curvilinear pattern in the paste of the kaolin or lime under wash of a russet color arch. Okay, wash russet color arch. The most common type on which this characteristic decoration is made, which are vases, dishes and the bowls. Okay, vases, dishes and different type of bowls असं आपण म्हणू शकतो. This ware, well known in the Coimbatore region, is stratigraphically associated with the rollated ware and thus provides a firm datum in the 1st century AD. ओके, खास करून मग साधारणतः एकदा इथपर्यंत हा कालखंड आल्याचं आपण ऑब्झर्व करू शकतो. तसा पुढचा मुद्दा, रिलेटेड सिरामिक इज द ब्लॅक अँड रेड वेअर विथ व्हाईट पेंटिंग्स associated with the megalithic monuments in a district Madurai and Tirunelveli. ओके, डिस्ट्रिक्ट मदुराई अँड तिरुनेलवेली हा एक जो पॅटर्न आहे. ओके, एवढं खूप काही लक्षात ठेवण्याची गरज नाही, आपण ऑल ओव्हर इंडिया हे पाहतोय. ओके, पुढं अनदर डिस्टिंक्टिव्ह फीचर ऑफ द मेगालिथिक पॉटरी इज दॅट द ऑकरन्स ऑफ अ ग्राफिटी ऑन सम पॉट्स. ओके, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. द ऑकरन्स ऑफ अ ग्राफिटी ऑन सम पॉट्स हा आपण इथे ऑब्झर्व करू शकतो. तसा various theories have been propounded as their meaning, but their real purpose still eludes us. An exhaustive study of graffiti on Harappan, Chalcolithic and megalithic pottery has indicated that a quite large number of symbols are common to the wear of these three cultures. Okay, हे साधारणतः exhaustive study of graffiti म्हणजे जस्ट लाईक कावळा आणि कोल्ह्याची गोष्ट आहे. समजा की कावळा मासा पकडून आणतो आणि कोल्हा त्याला वेगळे प्रश्न विचारतो, जेवला का, काय करतोय, काय खाऊन आलाय, काय काय. मग कावळा जसं तोंड उघडतो तसं खाली पडणारा मासा लबाड कोल्हा पकडतो. दिस इज वॉट दी ग्राफिटी. किंवा एक पॉट आहे, ओके, मातीचं भांडं आहे, रांजण, त्याच्यामध्ये कावळा एक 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 खडा आणून टाकतो. मग जसं आपण हे इंडस्ट्रीच्या भांड्यांवरती पाहू शकतो तशाच पद्धतीची वेगळी ग्राफिटी आहे. एका पद्धतीने ती बहुमोल संदेश देणारी आहे असं विशेषतः त्यांचं मत आहे. At present,
The significance of this similarity cannot be appraised, but it does stir the imagination. असं आपण इथं विशेषतः म्हणू शकतो तसा. ओके, सो नेक्स्ट पार्ट, it already pointed out the other distinctive element of his culture was the use of the iron. Okay, so use of iron started at the South India, we can say की दक्षिण भारतामध्ये त्याचा वापर सुरू झाला आहे. The range of objects included tools for both offensive and domesticated use is like swords, daggers, barbed and plain arrowheads, lances, flanked spears, flat iron axes with the crossbands, chisels, frying pans, saucers, ladders, tridents, nails, sickles and hoes, etc. ओके, हे साधारणतः ह्याच्या वेगळ्या घटना घडता येतात याच्यावरती या सगळ्या गोष्टी की साधारणतः की आपल्याला काय काय सापडलं आहे, तर तलवारी आहेत, छोटे मोठे चाकू आहेत समजा. ओके, साधारणतः की ॲरोहेड भाल्याची अग्रे आहेत, बाणाची अग्रे आहेत, बाणाग्रे, अशी वेगळी हत्यारे आपल्याला सापडली आहेत तशी. ओके, त्यासोबतच अवजारे देखील आहेत की एका पद्धतीने नांगरणी, पेरणी, खुरपणी यांच्यासाठी सुरुवातीच्या फेजला जी निर्माण झाली समजा. ओके, सो सिकल्स आहेत, होच आहेत. द डॅगर्स वेअर आयदर टँग्ड ऑर हॅड वुडन हँडल्स. इन सम केसेस द डॅगर्स वेअर इक्विप्ड विथ द कॉपर हिल्ड्स ॲज मुहुजरी अँड पोचॅम्प्ट. ओके, एका पद्धतीने बघ जे डॅगर की जस्ट लाईक हल्ला करण्यासाठी जे आहेत समजा, जनावरं मारणं किंवा इतर माणसांना मारणं. The equipment for the forces included the bridle bits, snaffle bits and barbed bits with the looped ends. Okay, barbed with the looped ends. A noteworthy find from Mahuzari was a head ornament of a horse made up of copper sheets with the iron riveted knobs and stitched over leather. This is another different theme. Equally interesting was the head ornament of a horse from a khapa for mounting on the leather base. Okay, then next page is the copper and bronze were also used though on a lesser scale. ओके, की कॉपर आणि ब्रॉन्झ यांचाही वापर आहे लोखंडासोबत, मात्र तो कमी प्रमाणात आहे कॉज दीज आर दी लेस्ट स्टडी मेटल्स दॅन दी आयरन. ओके, सो दे ऑल्सो यूज दी कॉपर अँड ब्रॉन्झ बट इन दी smaller scale, on the smaller scale. Okay, lesser scale. The objects consisted of bells with the iron clappers, domical ones for cattle, then bangle dishes and fuels for the sticks. Noteworthy are the copper dishes and lids with a final in the form of the preaching words. Okay, just like what the most important concept is the preaching words. Some of the bronze objects, particularly those from Nilagiri and Raigiri. Okay, important bit for us. Nilagiri and Raigiri, some of the bronze objects, particularly those from Nilagiri and Raigiri, height in percentage ranging from 29 to 21%, which was even absent in Indus Valley bronze. Okay, की टीनचं जे पर्सेंटेज आहे ते अगदी 29 to 21% पर्यंत व्हेरी होत आहे, जे इंडस व्हॅलीच्या काळात एवढं आढळत नाही ते या काळात आपल्याला सापडलं आहे असं आपण विशेषतः म्हणू शकतो. तसं द मेगालिथिक पीपल वेअर इक्वली स्किल्ड इन मेकिंग गोल्ड अँड सिल्वर ऑब्जेक्ट्स. ओके, की साधारण त्यांना की सोने आणि चांदी यांची देखील वस्तू बनवता येत होत्या अशा आपण विशेषतः म्हणू शकतो. दिस इज द जनरलाइज स्टेटमेंट. मग मेगालिथिक पीपलचं एक पॅरलल आढळणारं वैशिष्ट्य सोने चांदीच्या वस्तूही बनवतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं कोणतं की साधारणतः की टीनचं प्रमाण जास्त सापडलं आहे, जस्ट लाईक इंडस व्हॅली. ओके, की त्याहीपेक्षा ते जास्त आहे. गोल्डन बँगल्स सापडल्यात, रिंग्स सापडल्यात, स्पायरल इयर रिंग्स आहेत. ओके, डियम्स आहेत आणि बीड्स हॅव बीन ऑब्टेन्ड फ्रॉम आदिचलनू मास्की जुनापनी इन विदर्भा, देन नागार्जुन कोंडा अँड माहुरझरी. नागार्जुन कोंडा अँड माहुरझरी. Noteworthy among these objects are a bangle made up of fine discs of the gold, okay, then threaded on the copper wire with the hooked ends, then a spiral ring and a gold necklace with the 3 annular discs, each having 2 perforations for a stringing from a junapani, and a necklace with the cabled gold strip having a rectangular gold leaf pendant mounted on the lacquer base. Circular beads, spiral earrings and the 3 discs from the Mahurzari. Okay,
3 discs from the mouth जरी. That's it. Okay, simple आहे. Studs and the spacing beads of silver have been reported from the Junapani and Nagarjun Konda. हे वेगळ्या ठिकाणून वेगळे आर्टिफॅक्ट सापडलेत. एवढं जरी स्टुडंटने लक्षात ठेवलं तरी दॅट इज मोर दॅन इनफ. ओके, सो नेक्स्ट फेज, अमॉंग द अदर पर्सोनल ऑर्नामेंट्स आर beads of the semi precious stones like agate, carnelian, coral, crystal, quartz, lapis lazuli, bluish one, glass steatite and the terracotta. की अशा वेगळ्या ज्या पद्धतीच्या साधारणतः अवजारं जे आहेत आणि त्यासोबतच मग दागदागिने देखील आपल्याला सापडत आहेत. आणि ज्याच्यामध्ये की व्यक्ती शरीरावरती वापरलेली जी दागदागिने आहेत ते अवशेषामध्ये देखील आपल्याला सापडत आहेत. तसे डिस्टिंक्टिव्ह फीचर ऑफ द बीड्स इज द इचिंग ऑफ द डिझाईन्स, सम ऑफ विच आर टिपिकली मेगालिथिक. की त्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की त्या फेजमध्ये जे त्यांनी निर्माण केले त्याचे अवशेष आपल्याला सापडत आहेत. अल्दो नो डायरेक्ट एव्हिडन्स फॉर कल्टिवेशन ऑफ अ कॉटन इज अवेलेबल. की ते कापूस घेत होते की नाही याबद्दल आपल्याला जरा शंका आहे. बट स्टील यूज फॉर अ क्लोथ कॅन बी इन्फर्ड फ्रॉम द ट्रेसेस ऑफ अ क्लोथ फाउंड ऑन सम ब्रॉन्झ ऑब्जेक्ट ॲट आदिचलनूर अँड द निलगिरी हिल्स. ॲट आदिचलनूर अँड निलगिरी हिल्स. की मेगालिथचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आपण इथं ऑब्झर्व करू शकतो तसं. ओके, नेक्स्ट फेज, इट इज अ peculiar paradox that people with such an advanced knowledge of architecture involving hauling of the boulders, cutting of slats, making circular apertures in the slabs. ओके, साधारणतः काय करतायत की भला मोठा दगड आहे त्याच्यामध्ये ते एक्झॅक्ट सर्क्युलरली याकडे स्लॅब तो ब्रेक करताय की जेणेकरून त्या मृतावरती तिथं प्रकाश पडावा असं थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे. सेन्स ऑफ अ डिरेक्शन ॲज रिफ्लेक्टेड in their elaborate burials and skilled knowledge of metallurgy and other craft should have no traces of their domestic architecture. ओके, की हा टप्पा चांगला वारंवार वाचून घ्या, 2-3 वेळेस वाचून घ्या इथलं इथं. Next phase, the structural remains at Brahmagiri, Payampalli, Takai Ghat and the Hallur only indicate patches of flowers, occasionally with the post holes suggestive of a modest timber constructions. की काही प्रमाणात यांनी बांधकामामध्ये लाकडाचा देखील वापर केला आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. ओके, सिंपल. This phenomenon perhaps supports the postulate that the megalithic people were pastoral nomads. की यावरून एक पुरावा आपल्याला मिळतोय की हे जे मेगालिथिक पीपल आहेत हे एकेकाळचे पास्टोरल नोमॅड्स असावेत असं आपण नक्कीच म्हणू शकतो. Whereas the megaliths of the northeastern India have been extensively studied and are found to be more or less living tradition of the aborigines. ओके, आदिवासी परंपरांशी ते मिळते जुळते काही प्रमाणात आहेत. Very little systematic work has been done on those of extra peninsular India and also in Vindhyas. की अजून तिथं म्हणावं तसं उत्खनन झालेलं नाही असं एका पद्धतीने आपण म्हणू शकतो. पुढचा मुद्दा, रिसेंट एक्सकॅव्हेशन ॲट बुर्जा होम अँड गोफकल हॅव इंडिकेटेड द असोसिएशन ऑफ आयरन विथ इन द डिस्टिंक्टिव्ह ब्लॅक अँड रेड वेअर विथ द मेनहेर्स. ओके, की विथ दी मेनहेर्स असं आपण म्हणू शकतो. Similarly, excavation of some of the megalithic tomb in a district Allahabad have established the presence of iron in the graves. हे खास करून आपण अलाहाबाद किंवा वाराणसी परिसरात यांची एक साईट सापडलेली आहे त्याबद्दल आपण चर्चा केलेली होती. In the same region district like Mirzapur and Varanasi, iron was not recorded in excavated megalithic burials which nevertheless show a likeness to those of district Allahabad and of that peninsula असं आपण विशेषतः इथं म्हणू शकतो. ओके, पुढचा मुद्दा, ऑन द अदर हँड मायक्रोलिथ्स अँड पॉटरी कंपॅरेबल विथ द चाल्कोलिथिक कल्चर ऑफ सेंट्रल इंडिया जस्ट लाईक मंडाई हॅव बीन ऑप्टेन्ड फ्रॉम द मिर्झापूर वाराणसी ग्रुप. ओके, या परिसरामध्ये देखील याचे काही अवशेष सापडत आहेत मात्र तरी देखील की लोखंडाचा वापर थोडा कमी आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. हे एक्साविशन आहे की पहा एवढा मोठा गडा आहे
की जो माणूस देखील त्याच्यामध्ये परफेक्टली बसू शकतोय. समजा जो एक्सामिशन करतोय की त्याच्या बाजूला असे अनेक वेगळे गडे सापडलेत. मग हे दफनाचे जे प्रकार आहेत समजा यांचे, सो हे वेगळे प्रकार आहेत. ह्या सगळ्या स्लाइड्स की जे जे आपले हिस्ट्री ऑप्शनला ज्या ज्या मुलांनी ॲडमिशन घेतलं आहे त्यांनी मला मेसेज करा. ह्या सगळ्या स्लाइड्स की तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील तशा. ओके, सो लेट अस क्रॉस चेक द अँसेस्ट्री. ओके, ancestors. So ancestry. The megalithic builders have been recognized as the primary speakers of the Dravidian languages, just like Tamil. And in an extravagant case, the map of the Dravidian languages with their northwestern outlier, that is a Bruhei, जी इंडस व्हॅली परिसरातील लोक कदाचित बोलत असावेत त्या भाषेला आपण ब्रुहेई असं म्हणतोय. ओके, तर त्यांच्याशी काही प्रमुखपणे यांचं साम्य आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, has been compared with the distribution of megalithic cysts with their little known but sufficiently defined northwestern groups. हे थोडक्यात काही ना काही प्रमाणामध्ये यांच्यामध्ये सिमिलॅरिटी आहे, साम्य आहे असं आपण विशेषतः इथं म्हणू शकतो. पुढचा टप्पा, ॲज अगेन्स्ट दिस देर आर व्हेरियस व्ह्यूज विच पॉस्ट्युलेट अन आर्यन ओरिजिन ऑफ साऊथ इंडियन मेगालिथ्स बेसिंग देअर आर्ग्युमेंट्स ऑन द करस्पॉन्डन्स बिटवीन द हॉर्स सेंटर्ड अर्ली आयरन एज ग्रेव्स of the Caucasus and the Laurentian, including the necropolis B, Silk Siak II, okay, circa 1000 to 800 before Christ, and those of South India, particularly the post-old storms, असं म्हटलं गेलं तसं. The cave burials of बलुचिस्तान. ओके, थोडक्यात कुठं तर बलुचिस्तानमध्ये पण यांच्या साईट सापडल्यात, एवढं लक्षात राहील तरी भरपूर आहे. सो बलुचिस्तान seem to provide a link in this chain. This postulate would indicate the introduction of a megalithic traits overland and the land routes to India being well known and much recognized in the millennia preceding the Christ era or the Christian era. Next phase, some scholars hold that the Indian megalithism was derived from the Mediterranean region via coastal route, but it is quite impossible nowadays. Okay, if we think it rationally. Apart from the site Maski, Yelashwaram, Nagarjunakonda, and perhaps also the Chandavali and the Perumbar, where the articulated skeletons were recorded, the burials as a rule represents bones collected after the excarnation, predominantly nomadic practice. Okay, so that was one of the basic theme. Instances of bones of several individuals bundled together as a single parcel in the same grave are not infrequent. ओके, की जस्ट लाईक माणसाची वेगळी हाडं आहेत, ती हाडं एकत्रितरित्या बंडल केल्या टाईप करत आणि एका भांड्यात पुरून टाकत समजा, किंवा एखाद्या ठिकाणी पूर्णही टाकत. सो हा टाईपही आहेत, वेगळे टाईप देखील आहेत समजा तसं आहे. इट इज आर्ग्युएबल देअर आफ्टर दॅट सम ऑफ दिस टॉम्स मे बी फॅमिली vaults used as a collectively recognized. Okay, it might be the collectively recognized. Of the two skulls examined from the burials at the, again I want to repeat and I just, you must remember it, this site Adi Chalanur, the most famous one, okay, close to the Kanyakumari. So burial at Adi Chalanur by Zuckerman, one was found to be unmistakably astral, having similarities with the Dravidian cranial features, while the other was a Dravidian. Next phase, contrary to this, the studies of skeletal materials from Brahmagiri and Yelaveshwaram by S.S. Sarkar and P.C. Gupta, and next one, Pratap Chandra Datta indicate, besides an autochthonous Austral type, Brachi, Mesolithic people similar to the Scytho-Iranian stock as encountered in the necropolis B of a Silk Siak 6. ओके, एकेवर त्यांनी मेन्शन करणार काही लोक आहेत, त्यांचे नावं आलेत, खूप काही वेगळं नाही तसं. ओके, सो द सेम टाईप ऑफ पीपल सीम टू बी प्रेझेंट ॲट अ पिकली हाल अँड अ मास्की, की हे वेगवेगळ्या ठिकाणी भटकत बसतात, इकडून तिकडे तसं आहे. द सिस्ट्स ॲट रायगीर ब्रॉट टू द लाईट रिमेन्स ऑफ अ डोल्चिओ Mesophagic, Dolicho
मेसोसॅफिलिक पीपल. ओके, तर हे काय आहेत, तर रायगीर नावाचं जे ठिकाण आहे समजा त्या परिसरामध्ये झालं एक एक्साबिशन, त्याच्यावरती प्रकाशात उजेड पडतोय. इट इज पोस्टुलेटेड दॅट द ग्रेट मायग्रेशन ऑफ दिस सिथोइरानियन टूक प्लेस बिटवीन 2000 to 1000 BC फ्रॉम द रिजन ऑफ युक्रेन. आता याच्यामध्ये पुन्हा वेगळ्या थेरीज रिफ्लेक्ट होत आहेत, त्या सर्वांबद्दलच आपला माहिती असणं आवश्यक नाही आहे तसा. ओके, बट स्टील एकदा आपण लेटेस्ट रीड इट वन्स. सो लेटेस्ट डिस्कस द क्रोनॉलॉजी ऑफ दिस पीपल. For computing the time range of the peninsular megalithic culture, the evidence obtained from both relative and absolute dating may be reviewed. Okay, this is one of the basic thing. During the last 4 decades or so, excavation have been conducted at over a dozen habitation and burial sites. Okay, ki saranta, let us discuss the chronology. While some of the burial sites did not have any corresponding inhabitation site, Amritha Mangalam and Sannur in Tamil Nadu, Porkulam in Kerala and Jagdinelli in Karnataka, etc. इथं काय झालंय की डिफरंट टाइप ऑफ बरियल साइट्स डिड नॉट हॅव एनी करस्पॉन्डिंग हॅबिटेशन साइट्स. ओके, हा एक त्यांचा एक लॅग येतोय. सम हॅबिटेशन साइट्स इल्डेड ओनली ऑक्युपेशन डिपॉझिट belonging to the megalithic culture without any related burial sites. Okay, example Hallur and T Narsinghpur at Karnataka. That is another the different one. Next phase, as far as the relative dating is concerned, the evidence reveals a consistent cultural sequence in which the megalithic culture characterized by the use of iron and black and red pottery is seen to have significant overlaps with the terminal phase of the recognized Chalcolithic at the initial stage with the historical period datable to the beginning of the Christian era at the latter age, we can say. Okay, so different sites, different type of burials. Okay, the later point is a more accurately dated, being based on the occurrence in the related overlapped deposit of the Roman denarii. लक्षात ठेवा. ओके, रोमन दिनारी rolled ware dishes of an individual type bearing on an inner base of a distinctive rolled pattern characteristics of the Arentine ware. ओके, की ही मुळात या काळात रोमन लोकांची एक विशेष भांडी होती, त्यांना आपण ॲरेंटाईन असं म्हणायचो. जनरल स्टडीजमध्ये पण आपण त्याचा टप्पा पाहिला, तर त्याचा संबंध या लोकांशी देखील आल्याचं आपण ऑब्झर्व करू शकतोय तसा. ओके, दिस इज वन ऑफ द बेसिक थेम. नेक्स्ट फेज, द एक्साव्हेशन ॲट ब्रह्मगिरी for the first time provided the fixed point in the chronology of the megalithic burials, as much as is established that the megalithic culture ended or near the middle of the 1st century AD. How far back should be the beginning of a culture be placed, it was difficult to estimate. Okay, याचा कालखंड कुठून कुठपर्यंत असावा याचा अजून तर आपण पर्टिक्युलरली डेटिंग करू शकलेलं नाही, बट स्टील 1000 BC to 300 BC पर्यंत हे असावं असं तज्ञांचं एक मत आहे. बेसिंग ऑन दिस आर्ग्युमेंट द हिस्टॉरिकल फॅक्ट सर मॉर्टिमर व्हीलर प्रपोज्ड 200 BC फॉर द बिगिनिंग. ओके, और जनरली 1000 BC to 200 to 300 BC before Christ, we can say. Okay, this is the different one. Thereafter, based largely on the theoretical considerations relating to the author's origin and spread of megalithic cultures, various dates were suggested which ranged from 700 to 300 BC for a beginning of the megalithic cultures. Okay, so the megalithic culture in South India therefore endured for nearby 1000 years. The first millennium BC, the Hallur determination which gave a central date of 1000 BC are significant in 2 ways. Next phase, the first for the initial date of a megalithic culture and second for the beginning of a use of iron in South India. Okay, again that is the basic one. The early date of iron in South India is supported by several dates from the site in the northern and northwestern part of a subcontinent, Noh in the Rajasthan, Sonpur in the Bihar and Perak, Baluchistan Cairn burials and the Swat region, Pakistan graves. Okay, Swat graves, Pakistan, which indicate a time range of 1000 to 700 BC for introduction of iron in a respective parts of the subcontinent. Okay, that is one of the basic theme. For Vindhyan megaliths, C14 dates were obtained from the Kakoria and Kotia. Okay,
from Kokoria and Kotia. The dates from a Kokoria which are of a non-iron using class shows the ages younger than 300 years. Okay, so younger than 300 years. Okay, again not each and everything you need to remember from this slide. Okay, next phase, the menhirs in a Kashmir valley, both Burzam and Gurfakal, which are on the excavation, were found to be non-sepulchral and in a cultural sequence follow to recognize the occupation are dated from first half to the first millennium before Christ, we can say. Okay, against the background of the above data, we may now summarize the findings from some of the excavated sites in this region during the last 4 decades and so on. Okay, again that is the basic one, different one. This review focuses attention largely on the types of the megaliths excavated and does not detail individually finds obtained therefrom. Okay, the association of 3 types of the ceramics and iron objects may be taken for granted unless otherwise indicated. This is the different theme and the different one, we can say. Okay, so this type of burials, here we can observe some utensils, urns, pottery. Okay, so again this is the different one, cairn shaped megalithic burial site at Ubali excavated during second phase of excavation. Then different type of horse tooth samples collected from the megalithic burials that shows that the halls were definitely buried with various people. Those are associated with the megalithic cultures. Okay, various dead bodies. So again this is the different one. So excavated remains, so let us discuss about it. यांच्यामध्ये अवशेष कोणकोणते सापडलेत. ओके, सो अजून थोडंसं सिम्प्लिफाय होईल. अँड तमिळनाडू of the sites excavated in this region are following are noteworthy. That is in Tamil Nadu, Payampalli, Mutturapalan, Sutokni, Sannur, then Kuttanur, Amritamangalam, then Pudukottai. At a Payampalli, threefold sequence of a culture was revealed, showing from the bottom upwards as the Neolithic, Megalithic and the historical one, which cannot be classified into particular region. Okay. The valley below the habitation site, therefore, there were cairn circles. So we just discussed about various type of cairn circles in that region. Let us discuss next one. 2 of these were proved to contain stone lined pits. Okay, one containing disarticulated skeletal remains of the 2 individuals and the other a legged terracotta sarcophagus surrounded by the iron arrowhead and some type of a pottery. Okay, that is the different one. At Mutturapalan, 33 urns without any surface markings were excavated. In all, 3 somewhat different urn forms have been recognized. Next one, some of these urns were provided with a lid or were covered by an inverted urns. So या भांड्यांमध्ये का पुरलं जाईल, तर भांडं हे काय तर गर्भाचं प्रतीक आहे, मातेच्या गर्भाचं प्रतीक ड्युरिंग प्रेग्नन्सी. मग साधारणतः की त्या गर्भातून पुन्हा जन्म होईल असं विशेषतः याच्यामध्ये म्हटलं गेलं आहे की पुनरपि जन्म पुनरपि वर्णम पुनरपि जन्नी पुनरपि शरणम असं आधी शंकराचार्यांनंतर म्हटलं आहे. एका पद्धतीने ते पुढे रिफ्लेक्ट होत आहे असं आपण म्हणू शकतो. तसं ऑन द इंटेरियर ऑफ अ अर्न टेराकोटा हुक्स वेअर प्रोव्हाइडेड. ओके, with a few exception, the urns contain skeletal material and smaller vessels. Sometimes smaller vessels were kept around the urns. Okay, this one at a nearby site of the Sutokeni, apart from the urn, cyst graves were also excavated. The cyst graves were also excavated. The latter were marked on the surface with low cairns and build circles funerary furnishings. Okay, हे सगळं मृतदेहान विषय आहे, खूप काही डेप्थमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. Vast with the low post hole contained 2 terracotta sarcophagi
with as usual. At a Kuttanur या ठिकाणी site, a burial site with the habitation area nearby was excavated. In the excavation, the cairns and the stone circles showed a simple or a lined pit with the human remains, a stone system, and a laid terracotta sarcophagus. की एका पद्धतीने जी पुरण्याची जी परंपरा आहे ती परंपरा आपण पाहू शकता. At a Sanur, the graves are marked on the surface by low cairns and the stone circles, we can say. Okay, so 5 of the cairns were open to reveal that the grave constructions was a plain width, sometime lined with the boulders. One of these contained 3 terracotta sarcophagi with the usual deposit of a pottery and iron objects, including a horse bed. At Amritamangalam urns covered with the domed lids containing the fractional human bones and a pottery and a few iron objects were found. Next page, Kerala. At Porkalam, an urn burial surrounded on the surface by the circle of a traced laterite stone and covered by granite capstone was excavated. The urn, which was uniform in shape, contained vases, iron objects, and etched carnelian beads, we can say. Above the lid were also some 18 pots. Okay. So these are various type of sites. At Karnataka, among the excavated sites, the most noteworthy are the Brahmagiri, Pikli Hall, Maski, Tedar Hallu, and Halnagli. At Brahmagiri, 2 type of burials, just like the pit circles and cyst circles, were excavated. Both of these were marked on the surface by a circle of semi-dressed stones. Okay, तर हे काय तर हे जनरल आहे की वेगळ्या ठिकाणी आपण हे सगळं पाहू शकतो तसं. The cysts had a porthole on the east, while the pits are approached by a shallow ramp closed by a functional slab. की एका पद्धतीने आपण जो स्लॅब टाकतो त्याच पद्धतीने आपण ऑब्झर्व करू शकतो. Both type of a burial contained the usual associated pottery and the iron objects. Site at a Maski, on the other hand, besides the menhirs, which had no sepulchral association. Okay, so this is the next theme. Some classes of burials were excavated. So let us discuss various classes. Oblong grave pits, oblong shaped grave pits with an extended skeleton and grave gourds. Next phase, oblong grave pits with a fractional burial and grave gourds. Next theme is the urn burials. Pit circle with an extended skeleton or a fractional burial with the usual funerary offerings. Next phase, at Teradal and Helengli, passage chamber tombs demarcated on the surface by cairn enclosed by a circle were excavated. Okay, this is the next theme. At Hallur, a threefold sequence of a culture extending from the Neolithic though the megalithic to the historical period was revealed at a habitation site. Okay, the 3 cultures overlapped at a Brahmagiri. That is the next theme. The overlapped phase of the Neolithic, Chalcolithic and of megalithic deposits was dated 2000 before Christ. Okay, through the radiocarbon determination. At Andhra Pradesh, few of the important sites, that is the Nagarjun Konda, Yelleshwaram and Satanikota, deserve our attention. Okay, excavation at the former 2 sites were taken up as salvage approaches from stemming from the construction of a dam, that is the Nagarjun Sagara Dam across the river Krishna, which was to submerge the large part of ancient sites located on either banks of the river, but still historians tried to save few of them. Likewise, the excavation at Satnikota were necessitated by the construction of a hydroelectric project at Srisailam, some 100 kilometers of upstream from the Nagarjun Sagar across the same river Krishna, which would submerge archaeological sites and remains. Okay, at Yelleshwaram, both cyst and pit burials were exposed. That is one of the basic theme. One of the cyst burials contained 2 lists covered by the capstone. Each compartment contained some quantity of human bones, including skulls, we can say. Next one, pottery was also found both inside and outside the cyst, and that was the
too much general assumption we can say, okay, or general found. Another cyst showed a portable cut into northern wall in a sharp contrast to the Brahmagiri cyst which had portholes in the eastern wall. This cyst contained another smaller cyst with the unique structural feature of the glabbed roof. Okay, this is particularly significant because the glabbed roof are made in a cyst tapicelk. Okay, so you need not remember to remember each and everything via these slides. We are highlighting the various slides. Okay, at a Vidarbha, okay, special reference to the Maharashtra. At a Vidarbha, in this region, excavations were conducted at the Junapani near Nagpur, then Kaudinyapura, then Paunar, Khapa, Takalghat, then Mahurjuri, Naikund, and at a Bhagimari. Culturally, they were found they belong to this some South Indian tradition. Okay, so ते साऊथ इंडियन टाईपच आहेत ऑब्विसली असं इतिहास तज्ञांना वाटलंय. कौंडिन्यपूर, पवनार आणि टक्कलघाट वेर हॅबिटेशन साइट्स, जुनापनी, खापा अँड माहुरजरी बरियल साइट्स. इथं मृतांचे अवशेष सापडलेत, वरती ते लोक राहत होते तसे. while the Naikund was both a habitation and a burial sites. Okay, we can say there is a habitation as well as a burial site. At this habitation site, ब्लॅक अँड रेड वेअर BRW, मेगालिथिक म्हणले की BRW तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे, करड्या रंगाची भांडी. सो BRW, मिकाशियस रेडवेअर as well as a painted black on red ware together with the iron objects and the beads of the semi-precious stones including East carnelian were found in occupation deposits, indicating thereby a megalithic culture horizon. Okay, that is the basic theme. The burial sites of the Junapani, Khapa and Mahurjari contained cairn burials surrounded by some stone circles. Okay, संच एक वेगळेपणा आहे. महाराष्ट्र जर म्हणलं तर काय म्हणायचं इथं, तर BRW, मेगालिथिक एजच्या काळात BRW होतं, एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, महाराष्ट्र. फनररी ऑब्जेक्ट इन्क्लुडिंग पॉटरी, आयरन, कॉपर ऑब्जेक्ट्स, बीड्स, बोन्स ऑफ द पर्सन्स फॅमिलीज वेअर प्लेस्ड इन द डिफरंट स्टेजेस ऑन द फिलिंग ऑन द पिट फ्लोअर. ओके, एका पद्धतीने मृतदेहांचे अवशेष आणि त्याच्यासोबत आपला पॉटरी. All three ceramics obtained from the habitation sites were duly recorded with the painted black and red ware occurring at a Mahurjari and Naikund. ओके, हे सारांत हे कुठं तर पेनिन्सुलर परिसरामध्ये होतं असं आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये आपलं काय काय सापडले, डेकोरेटेड लीड्स, बँगल्स, बेल्स अँड हेड ऑर्नामेंट्स ऑफ अ हॉर्स obtaining from a Khapa and a Mahurjari and gold ornaments from Mahurjari and Junapani. एवढं काय डेप्थमध्ये लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही. Still, it is our duty to observe each and everything. ओके, सो आज आपण कोणता काळ पाहिला आहे, तर आज आपण महापाषाण काळ पाहिला आहे. या महापाषाण काळामध्ये हे खास करून विदर्भातील जुनापनी नावाचं ठिकाण आहे, नागपूरजवळ आहे. ओके, नायकोंड आहे, माहुरजरी आहे, पवनार आहे, विनोबा भावांचा आश्रम जिथं आपण म्हणतोय की त्या परिसराच्या खाली वेगळ्या साईट्स सापडल्यात. काही साईट्स आपल्याला की काश्मीर परिसर किंवा खास करून मग बुरजा होम या परिसरातही सापडल्यात. लेह लडाखपैकी लेहचं खोरं आहे तिथंही सापडल्यात. राजस्थानातील नोह नावाचा परिसर आहे तिथं सापडलाय. इकडं बुरजा होम परिसर वरती जो आहे, इकडं अजून साधारणतः बलुचिस्तान आणि मकारांचा किनारा, पाकिस्तानचा जो किनारा आहे समजा कराची परिसर आणि मकारान किनारा, त्या परिसरात या साईट सापडल्यात. मास्की, ब्रह्मगिरी आणि सगळ्यात शेवटचं कोणतं तर मग आदिचन्नोर हे नावाची जी ठिकाणं आहेत, या परिसरात आपल्याला मृतदेहांचे वेगळे अवशेष सापडले. त्याच्यावरती मोठमोठी दगडं या काळात ठेवण्यात आली होती. काही दगडाच्या पेट्या होत्या, काही दगडं लिंगोरच्या सारखी एकमेकावर ठेवली होती. जर कोणी योद्धा जर कधी मरण पावला तर त्याला मेनगीर असं म्हणतो किंवा महाराष्ट्रात त्याला वीरगळ असं म्हटलं जातं. पुढं त्याचाच विरोबा झाला आहे आणि आज वेगळ्या गावांच्या जत्रा यात्रा जे आपण म्हणतोय की त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये एक मिक्सचर झालेलं आहे असं तज्ज्ञांचं याच्यामध्ये मत आहे. याच्यामध्ये अलेक्झांडर री नावाचा एक तज्ज्ञ होता, त्यासोबतच मॉर्टिमर व्हिलर या दोन तज्ज्ञांनी प्रचंड मोठं योगदान दिलं आहे असं आपल्याला विशेषतः म्हणता येत आहे. व सगळ्याच मृतदेहांच्या बाजूला मातीची भांडी सापडलेली आहेत, काही प्रमाणात घोड्यांचे अवशेष सापडलेत, लोखंडाची हत्यारं सापडलेली आहेत. ओके, त्यासोबतच साधारणतः प्रिशियस, सेमी प्रेशियस स्टोन्स, अगदी लोखंडाचे आणि त्यासोबतच सोन्या चांदीचे दागदागिने देखील आपल्याला सापडलेत. त्यासोबतच मग साधारणतः
की मृत्यूनंतरच्या जीवनावरचा त्यांचा विश्वास आहे की घोड्याची हाडे कुत्र्याची हाडे देखील आपल्याला सापडलीत. ओके, सो याला आपण काय म्हणतोय, महापाषाण काळ. या लोकांनी लोखंडाचा वापर केला आहे. महापाषाण काळ थोडा वेगळा आहे. तर की साधारणतः हा लोहयुग जे आहे की हा थोडासा पुढचा टप्पा येतो, बट स्टील की दोघांमध्ये खूप काही फरक नाही असं तज्ज्ञांचं मत आहे. मग आपण आपल्या हिस्ट्री ऑप्शनलच्या सिरीजमध्ये की साधारणतः काय केलं आहे की सुरुवातीला अश्मयुगे पाहिली, मग इंडस व्हॅली पाहिली आहे, मग इंडस व्हॅलीच्या बाहेरचे काही कल्चर्स होते त्यांना मेगालिथिक कल्चर्स असं विशेषतः म्हटलं आहे. आज आपण त्यांचा आढावा घेतला आहे. या वेगळ्या ज्या स्लाईड्स आहेत की ज्या विद्यार्थ्यांना हिस्ट्री ऑप्शनलची बॅच जॉईन करायची आहे, ओके, तर त्यांनी काय करायचं आहे की या नंबरवरती मला संपर्क साधा. जे विद्यार्थी हिस्ट्री ऑप्शनलची बॅच जॉईन करू इच्छित आहेत फक्त त्यांना या स्लाईड्स पाठवल्या जातील तशा. ओके, की साधारणतः हिस्ट्री बाय मंगेश तवले, की साधारणतः या नावाने माझं टेलिग्राम चॅनल आहे. ओके, आय होप यू एन्जॉय टुडेज सेशन. की साधारणतः मामाच्या मुलीशी लग्न करण्याची प्रथा यांचीच आहे. तमिळ तेलुगू की लहानपणीची गाणं आपण ऐकतोय किंवा अडगुळं मडगुळं सोन्याचं बडगुळं, लहान मुलांना वेगळ्या मातीची भांडी आणि इतर यांच्याशी खेळण्याची शिकवण दिली जाते किंवा आतोकली वातोकलीचा खेळ आहे हे यांच्यापासूनच आलेला आहे. ओके, पुढे हेच लोक सुसंस्कृत झाले आणि नंतर त्यांनी संगम साहित्य निर्माण केलं आहे. आता मित्रांनो, पुढच्या सेशनमध्ये आपण वैदिक काळ, आर्य भारतामध्ये येण्याचा आगमनाचा काळ, त्यांनी निर्माण केलेलं साहित्य, त्यातून वेद, त्यानंतर मग साधारणतः ब्राह्मणे, आरण्यके, उपनिषदे हे ग्रंथ कसे निर्माण झालेत यांची वाटचाल आपण उद्याच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. ओके, आय होप यू एन्जॉयड अ लॉट. ओके, लेट अस वेट टुमॉरो 4 to 6 PM की उद्या 4 ते 6 या दरम्यान आपलं ऑफलाईन लेक्चर असेल आणि ऑनलाईन लेक्चर असेल. ओके, थँक्यू.